हॅलो विद्यार्थी मित्रांनो, माझा आवाज पोचतोय का तुम्हा लोकांपर्यंत? हॅलो, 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 नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. अनअकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर मी डॉक्टर शैलेश कोळेकर तुमचं स्वागत करतो. आपण जसं तुम्हाला माहिती आहे की अनअकॅडमीच्या यूट्यूबच्या या प्लॅटफॉर्मवर मागील काही दिवसांपासून मी रेग्युलरली सेशन्स कंडक्ट करत आहे आणि याच्यामध्ये आपण वेगवेगळे टॉपिक्स आपण कव्हर करतो. लक्षात घ्या, जसं की आपण सुरुवातीला जे राज्यसेवेच्या पूर्वपरीक्षेमध्ये जे प्रश्न आले होते त्यांची आपण चर्चा केली होती, त्याची उत्तरं MPSC ने की जी दिली होती, तर मग त्यानुसार आपण हे बघितलं होतं की ती उत्तरं का असायला पाहिजे, का नसायला पाहिजे, याची सविस्तर आपण चर्चा केली. त्याचं पूर्ण स्पष्टीकरण मी त्या ठिकाणी तुम्हाला दिलं होतं. त्याच्यानंतरच्या सेशनमध्ये आपण राज्यसेवेचा मुख्य परीक्षेचा सिलॅबस आपण डिस्कस केला होता, ठीक आहे. आणि त्याचवेळेला आपण लक्षात घ्या की मग कालपासून आपण महाराष्ट्रामधले महत्त्वाचे जे समाजसुधारक आहेत त्या समाजसुधारकांवर आपण आता सेशन कंडक्ट करतोय, लक्षात घ्या. ओके, आपण हे बघितलं होतं की मुख्य परीक्षेच्या सिलॅबसमध्ये MPSC ने यावेळेला काही अपडेट्स केलेले आहेत. ओके, आणि मुख्य परीक्षेचा जो सिलॅबस आहे त्या सिलॅबसनुसार काही महत्त्वाचे समाजसुधारक MPSC ने ॲड केले होते. बघा, या ठिकाणी एक यादी आहे. MPSC ने जो यावर्षी मागच्या वर्षी 2020 सिलॅबस अपडेट केलेला, राज्यसेवा मुख्य परीक्षेचा सिलॅबस MPSC ने अपडेट केलेला आहे. आणि त्यानुसार आगरकर, महात्मा फुले, रानडे, म्हणजे काही तर आधीपासून होते सिलॅबसमध्ये आणि काही म्हणजे जवळपास एक डबल संख्या करण्यात आली असं आपण म्हणू शकतो. एक 15-16 समाजसुधारकांची संख्या या ठिकाणी वाढवलेली आहे. ओके, आणि त्यामुळं आता एक आपल्याला लक्षात येतं, मी कालच्या लेक्चरमध्ये सुद्धा तुम्हाला सांगितलं होतं की आता परीक्षेची तयारी करत असताना हा जो ॲडिटिव्ह एलिमेंट आहे, ॲडिटिव्ह एलिमेंट म्हणजे काय की हा जो नव्याने ॲड झालेला सेगमेंट जो आहे सिलेबसमधला, आपल्या प्रिपरेशनमध्ये अत्यंत महत्त्वाचा ठरेल, लक्षात घ्या. कारण ह्या सेगमेंटवर आता क्वेश्चन या वर्षीच्या प्रश्नामध्ये, या वर्षीच्या पेपरमध्ये या पर्टिक्युलर सेगमेंटवर प्रश्न विचारण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. ओके, आणि आतापर्यंतचं एक जनरल ऑब्झर्वेशन असं आहे, मी आता थंबरूल म्हणत नाही पण जनरल ऑब्झर्वेशन हेच आहे लक्षात घ्या की जेव्हाही सिलॅबसमध्ये कुठले चेंजेस झालेले आहेत, काही नवीन बदल घडून आलेले आहेत, तर मग हे आता म्हणजे इव्हन UPSC च्या बाबतीमध्ये सुद्धा दिसून येतं आणि MPSC च्या बाबतीमध्ये सुद्धा दिसून येतं की जेव्हा हे असे ॲडिशनल एलिमेंट येतात, ॲडिटिव्ह एलिमेंट्स येतात, तेव्हा त्या केसमध्ये लक्षात घ्या की हा जो नव्याने ॲड झालेला पार्ट असतो त्याच्यावर जनरली क्वेश्चन्सचा भर असतो असं आपल्याला एक जनरली आपल्या दिसून येतं, हे लक्षात घ्या. मग हीच नेमकी गोष्ट लक्षात घेऊन ओके, तर मग आता आपलं म्हणजे काही समाजसुधारक तर आपण आधीपासून अभ्यासतो आणि म्हणजे तसं जर बघितलं तर ह्या सगळ्याच समाजसुधारकांचा आपण अभ्यास करतो, म्हणजे MPSC सिलॅबसमध्ये दिलं काय आणि नाही दिलं काय. महाराष्ट्राच्या इतिहासाचा अभ्यास करत असताना, भारताच्या इतिहासाचा अभ्यास करत असताना ओके, तर आपण हे समाजसुधारक आपण कधी स्किप करतच नाही आहे, कारण हे आपल्या पुस्तकांमध्ये सुद्धा असतात आणि एक्झाममध्ये रेग्युलरली हे विचारलं देखील जातात. म्हणजे या ठिकाणी MPSC ने केलं काय, ओके, जे इम्प्लिसिट होतं ते एक्सप्लिसिट केलं. इम्प्लिसिट म्हणजे काय, इम्प्लिसिट म्हणजे जे होतं ओके, म्हणजे काय म्हणून आपण त्याला एक्झाममध्ये ते क्वेश्चन्स विचारले जात होते, फक्त सिलॅबसमध्ये त्यांचा समावेश केला नव्हता, तर आपण इम्प्लिसिट म्हणूया. म्हणजे ते गृहित धरलं होतं की जर तुम्ही ओके MPSC च्या परीक्षा देताय, मग ते राज्यसेवा असेल, कंबाइंड असेल किंवा अजून कुठली परीक्षा असेल, तर तुम्हाला महाराष्ट्रामधले महत्त्वाचे समाजसुधारक त्या ठिकाणी तुम्हाला माहिती असले पाहिजे. त्यांचा विचारप्रणाली काय होती, कर्तृत्व काय होतं, त्यांचा इतिहास काय होता, या सगळ्या गोष्टींची तुम्हाला कल्पना असली पाहिजे, ही तुमच्याकडून अपेक्षा होती. म्हणून आपण त्याला इम्प्लिसिट असं म्हणू, भले सिलॅबसमध्ये त्यांचा समावेश केला नसला तरीसुद्धा. पण आता मागच्या वर्षी MPSC ने काय केलं, सिलॅबस केला अपडेट आणि असा एक संदेश दिला की आता हे सगळं एक्सप्लिसिट केलं गेलं, म्हणजे आता MPSC ने सांगितलं आहे की तुम्हाला या गोष्टींची तयारी करावीच लागेल आणि आम्ही तुम्हाला या परीक्षेवर प्रश्न विचारणार आहोत, या टॉपिक्सवर, या समाजसुधारकांवर आम्ही तुम्हाला प्रश्न विचारू, ओके, असं MPSC ने या ठिकाणी सांगितलं असं आपण म्हणू शकतो. आणि म्हणून जसं मी तुम्हाला सांगितलं की ज्याही वेळेला सिलॅबसमध्ये काही चेंजेस झालेले आहेत, तर जो वाढीव एलिमेंट असतो, ॲडिटिव्ह असं मी म्हणलो, तर जो वाढीव एलिमेंट असतो त्या वाढीव घटकावर क्वेश्चन्स हे जनरली विचारले जातात. आणि म्हणूनच ओके, समाजसुधारकांचा घटक हा त्याला आधीसुद्धा होता, परंतु त्याच्यामध्ये काही नवीन समाजसुधारक ॲड केलेले आहेत आणि म्हणून
या सेगमेंटला एक्झाममध्ये निश्चितच महत्त्व असणार आहे. आणि एम पी एस सीच्या पूर्वपरीक्षेमध्ये, राज्यसभेच्या पूर्वपरीक्षेमध्ये एम पी एस सीने एक हिंट दिलेली आहे. 15 पैकी काही जे क्वेश्चन्स होते ते समाजसुधारकांवर होते, लक्षात घ्या. आणि त्यामुळं हा मुद्दा आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. जसं की केशवपनाचा एक प्रश्न होता, त्याच वेळेला सत्यशोधक जलशांवर एक प्रश्न होता. ओके, व्यक्तिविशेष ओळखायला सांगितला होता. दोन्ही प्रश्नांमध्ये व्यक्तिविशेष होते आणि ते क्वेश्चन हे समाज सुधारण्याशी, त्या चळवळीशी संबंधित होते. आणि म्हणून आता हा जो पर्टिक्युलर पॉईंट आहे, हा जो पर्टिक्युलर टॉपिक आहे, आपल्यासाठी महत्त्वाचं ठरणार आहे. आणि नेमकी हीच गोष्ट लक्षात घेऊन मी अनअकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर लक्षात घे की समाजसुधारकांवर सेशन घेऊन तुमच्यासमोर येत आहे. हे लक्षात घ्या, समाजसुधारकांवर काही महत्त्वाचे सेशन, महत्त्वाचे पॉईंट्स घेऊन मी तुमच्यासमोर येत आहे. ओके, तर जसं आपल्याला माहिती आहे, लक्षात घे की अनअकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर आपण साधारणतः 3 प्रकारचे सेशन्स घेत असतो. एक आहे अनअकॅडमीचा यूट्यूब प्लॅटफॉर्म. ओके, अनअकॅडमीचा एक यूट्यूब प्लॅटफॉर्म आहे, लक्षात घ्या. आणि या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर जी मुलं यूट्यूबच्या माध्यमातून अभ्यास करतात, अशा विद्यार्थ्यांसाठी पूर्णपणे मोफत अशा प्रकारचे सेशन्स आपण उपलब्ध करून देत असतो. या यूट्यूब प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून काही महत्त्वाचे टॉपिक्स आपण कवर करतो. जसं आपण सध्या सोशल रिफॉर्मरचा पॉईंट कवर करत आहोत. ओके, मग त्या माध्यमातून यूट्यूबच्या प्लॅटफॉर्मवर, म्हणजे आता एक यूट्यूबचा एक ॲप बेस्ड ओके प्लॅटफॉर्म आहेत, ज्याला ज्या ठिकाणी आपण स्पेशल, एक आहे यूट्यूबचा प्लॅटफॉर्म, दुसरा आहे यूट्यूबच्या वेबसाईटवर, आणि वेब बेस्ड आणि ॲप बेस्ड असे स्पेशल आणि प्लस सेशन्स आपण कंडक्ट करत असतो, लक्षात घ्या. तर मग ह्या ॲप बेस्ड प्लॅटफॉर्मवर आणि वेब बेस्ड प्लॅटफॉर्मवर, ओके, स्पेशल आणि प्लस दोन्ही प्रकारचे सेशन आपण घेत असतो. यापैकी स्पेशल सेशन असतात ते देखील फ्री उपलब्ध असतात, आणि प्लस सेशन मात्र सबस्क्रिप्शन बेस्ड असतात, हे लक्षात ठेवा. सबस्क्रिप्शन बेस्ड अशा प्रकारचे सेशन्स असतात. ओके, कोणते? प्लस सेशन. त्याच्यापैकी हा जो प्लस सेशनचा सेगमेंट आहे अत्यंत महत्त्वाचा आहे आपल्यासाठी, कारण या प्लस सेशनच्या माध्यमातून अनअकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर, अनअकॅडमीच्या ॲप प्लॅटफॉर्मवर, वेब प्लॅटफॉर्मवर, ओके, महाराष्ट्रामध्ये जे उत्तमोत्तम एज्युकेटर्स आहेत, बेस्ट एज्युकेटर्स आहेत एम पी एस सीच्या क्षेत्रामधले, ते एज्युकेटर्स अनअकॅडमीमध्ये त्या ठिकाणी एकत्र आणलेले आहेत, ओके, या प्लॅटफॉर्मवर. आणि मग ते आपापल्या विषयाचं जे एक्सपर्ट नॉलेज आहे, ओके, अत्यंत योग्य अशा स्वरूपामध्ये तुमच्यासमोर सादर करत असतात. या ठिकाणी केवळ लक्षात घ्या की फक्त आपण सेशन्स कंडक्ट करतो अशातलं भाग नाही आहे. त्या ठिकाणी सेशन्स कंडक्ट केले जातात, ते टॉपिक्स शिकवले जातात, प्रॉपर ज्याला आपण क्लासरूम टीचिंग आपण ज्याला म्हणतो, एक म्हणजे अनअकॅडमीनं अत्यंत उत्तम असा प्लॅटफॉर्म अवेलेबल करून दिलेला आहे की ज्या ठिकाणी आपल्याला आपण क्लासरूममध्ये बसलेला आहोत अशीच एक फिलिंग आपल्याला त्या ठिकाणी येत असते. आणि त्यामुळं या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून आपण हे सेशन्स कंडक्ट करतो, असे फक्त कोचिंगच चालतं अशातला भाग नाही आहे. या ठिकाणी विद्यार्थ्यांचं आणि सरांचं, एज्युकेटरचं एक लाईव्ह इंटरॅक्शन या ठिकाणी होत असते, जे कित्येकदा आपल्याला इव्हन क्लासरूम कोचिंगमध्ये सुद्धा दिसत नाही. कारण क्लासरूम कोचिंगमध्ये बऱ्याचदा काय असतं, विद्यार्थ्यांची संख्या खूप जास्त असते, त्याचवेळेला विद्यार्थी भिडस्त असतात, विचारू की नको, बाकीचे लोक काय म्हणतील, असा एक प्रश्न विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांना पडतो. आणि त्या विद्यार्थी प्रश्न विचारायला मागे पुढे बघतात. परंतु अनअकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर असं काही नाही, लक्षात घ्या. उलट, या ठिकाणी मुलं एकदम खुलून प्रश्न विचारतात, त्यांच्या प्रत्येक छोट्या मोठ्या शंकेचं उत्तर, ओके, निरसन आपण या सेशनमध्ये करत असतो. कारण एक जो लाईव्ह इंटरॅक्शनचा जो एक खूप छान पर्याय अनअकॅडमीने आपल्याला इथे उपलब्ध करून दिलेला आहे. आणि त्या माध्यमातून मेसेज बॉक्समध्ये, चॅट बॉक्समध्ये विद्यार्थ्यांचं आणि सरांचं विषयाला अनुषंगाने असं कंटिन्युअस इंटरॅक्शन चालू असतं. आणि त्यामुळे एकदम ही लाईव्ह एक्सरसाइज आणि अत्यंत फ्रुटफुल प्रोडक्टिव्ह अशा प्रकारची एक्सरसाइज बनते, हा एक मुद्दा लक्षात घ्या. आणि त्याच वेळेला लक्षात घ्या की अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे, या ठिकाणी केवळ सेशन घेऊन आमचं काम संपलं असं होत नाही, तर आपण मग लगेचच त्याच्यावर टेस्टसुद्धा कंडक्ट करतो. ओके, क्वेश्चन आन्सर आपण कवर करत असतो स्पेशल सेशनच्या माध्यमातून. माझ्याबद्दल बोलायचं झालं तर स्पेशल सेशनच्या माध्यमातून मी त्या ठिकाणी लक्षात घ्या की रोज एम सी क्यू सेशन मी कवर करत असतो. म्हणजे जो भाग आपण शिकवलेला आहे त्याच्यावर आपण प्रॅक्टिससुद्धा घेत असतो. ओके, त्याचवेळेला अनअकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर, म्हणजे मुलांनी सबस्क्रिप्शन घेतलेलं आहे, त्यांच्यासाठी रेग्युलर टेस्टसुद्धा ऑर्गनाईज केले जातात. या सगळ्यांच्या माध्यमातून तुमची सर्वंकष तयार व्हावी यासाठी आटोकाट प्रयत्न अनअकॅडमीच्या या प्लस प्लॅटफॉर्मवर केले जातात. आणि एवढंच नाही, लक्षात घ्या की अनअकॅडमीचं प्लॅटफॉर्म जे असतं ते विषयानुसार नसून ते एक सर्वंकष अशा प्रकारचं सबस्क्रिप्शन असतं, आणि अत्यंत स्वस्तामध्ये, ओके, म्हणजे त्यानंतर 1500 पासून आपल्याला महिन्याचं सबस्क्रिप्शन घेता येतं. आणि एकदा हे सबस्क्रिप्शन घेतल्यानंतर तुम्हाला केवळ एकच विषयाचं सेशन अटेंड करता येतील असं नाही, तर अनअकॅडमीच्या एम पी एस सीच्या प्लॅटफॉर्मवर जेवढे काही सेशन्स अवेलेबल आहेत, जेवढ्या सरांचे जेवढे विषय अवेलेबल आहेत, ते सगळे सेशन्स तुम्हाला त्या ठिकाणी अनलॉक होतात, फ्रीली अवेलेबल होतात, हे लक्षात घ्या.
म्हणजेच त्या ठिकाणी तुम्ही एका सरांसाठी जरी जॉईन केला तरी तुम्हाला बाकीच्या सरांचे सेशनसुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला पूर्णपणे अवेलेबल होतात, लक्षात घ्या. आणि याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे हे सेशन किती वेळेला ऐकायचे, ओके, किती वेळा त्याचा फायदा घ्यायचा, याचं कोणतंही बंधन नाही आहे. तुमच्या सबस्क्रिप्शन पिरियडमध्ये जो काही तुमचा सबस्क्रिप्शनचा कालावधी असेल त्या संपूर्ण कालावधीमध्ये तुम्हाला प्रत्येक सेशन हवं तेवढ्या वेळेला ऐकता येतं, त्याच्या नोट्स काढता येतात. आणि नोट्स काढण्याचीसुद्धा बऱ्याच गरज पडत नाही, कारण आम्ही लोक तुम्हाला रेडीमेड नोट्ससुद्धा अवेलेबल करून देत असतो. आणि मग आम्ही अवेलेबल करून दिल्या नोट्समध्ये ज्या काही डिस्कशनच्या माध्यमातून ॲडिशनल पॉईंट्स आपण कन्सिडर करतो ते पॉईंट्स तुम्हाला नोंदवून घेता येतात आणि हव्या त्या वेळेला तुम्हाला ते सेशन ऐकता येतात. एकदम उत्तम, ओके, आणि एकदम काय म्हणू आपण त्याला की किफायतशीर अशा किमतीमध्ये अत्यंत फायद्याचा असा हा प्लॅटफॉर्म आहे. आणि त्यामुळे यू शूड आय वूड स्ट्रॉंगली रिकमेंड दॅट यू शूड डेफिनेटली जॉईन दिस पर्टिक्युलर प्लॅटफॉर्म, ओके. आणि बाकीचं मग तुम्हाला हे ऑप्शनच ऑप्शन तर आहे, तर स्पेशल सेशन, ओके, त्याचा फायदा तुम्ही घेऊ शकता जे की पूर्णपणे फ्री असतात. आणि यूट्यूबच्या सेशनवर तर रेग्युलरली रोज आपले सेशन होतच असतात. मागील काही दिवसांपासून मी रेग्युलरली सेशन कंडक्ट करतो, त्याचा तुम्ही फायदा घ्यायला पाहिजे. आणि अनअकॅडमीचा प्लॅटफॉर्म जर तुम्ही जॉईन करत असाल तर लक्षात घ्या की माझा हा रेफरल कोड आहे कोळेकर लाईव्ह, हा कोळेकर लाईव्ह हा रेफरल कोड तुम्ही वापरून अनअकॅडमीच्या ह्या प्लॅटफॉर्मला येऊ शकता, ओके. तर आपण आता विषयाला सुरुवात करूया. ही झाली अनअकॅडमीच्या प्लॅटफॉर्मबद्दलची, यूट्यूब सेशन्स आणि इतर ज्या ॲक्टिव्हिटीज अनअकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर चालतात त्याची एकदम थोडक्यामध्ये ओळख मी करून दिली. आता आपण आपल्या सेशनला सुरुवात करूया, आपल्या विषयाला आपण सुरुवात करूया. जसं मी तुम्हाला सांगितलं की महाराष्ट्राच्या जे काय म्हणून आपण त्याला MPSC तयार करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी विशेषतः महाराष्ट्राच्या इतिहासाचा आपल्याला अभ्यास हा इनएव्हिटेबल आहे. आणि महाराष्ट्राच्या इतिहासाचा अभ्यास करत असताना योग्य समाजसुधारकांचा अभ्यास केला नाही असं होऊ शकत नाही, कारण इनव्हेरिएबली एक्झाममध्ये क्वेश्चन समाजसुधारकांवर येतात म्हणजे येतातच, त्याशिवाय MPSC इतिहासाचा पेपर कम्प्लीटच होऊ शकत नाही. आणि त्यामुळं हा सेगमेंट आपण कव्हर करतोय या ठिकाणी रेग्युलरली. आता रोज एक एक दोन दोन समाजसुधारक आपण कव्हर करत जाणार आहोत, त्यांची एक तोंड ओळख करून देणं, महत्त्वाची इन्फॉर्मेशन तुमच्यासोबत शेअर करणं, आणि यांचा अभ्यास करत असताना नेमकं आपण अभ्यासाला कसा अप्रोच केलं पाहिजे, ओके, नाहीतर काय पद्धत असते की एक दोन चार घटना आपण बघतो आणि त्या पाठांतराच्या मागे लागतो आणि पाठांतर केल्यामुळं बरोबर एक्झामच्या वेळेला आपण ते विसरून जातो. पण पाठांतराच्या मागे न लागता, रेक्टिफिकेशन न करता, भूकंपट्टी न करता, एक योग्यता काय म्हणून आपण त्याला लॉजिकच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टी लक्षात कशा ठेवायच्या हे डिस्कस मी या प्लॅटफॉर्मवरून करणार आहे, लक्षात घ्या. आणि त्याच वेळेला अनअकॅडमीच्या जसं मी तुम्हाला सांगितलं की प्लस सेशनमध्ये तुम्ही यावा, याकरता ह्या सेशनमध्ये नेमकं काय चालतं याची एक तोंड ओळख व्हावी हा या सेशन मागचा उद्दिष्ट आहे. तर बघा, ओके, माझा रेफरल कोड या ठिकाणी मी शेअर करतोय, तो रेफरल कोड तुम्ही यूज करू शकता. आणि त्याच वेळेला सोबतच्या डिस्क्रिप्शनमध्ये ओके एक लिंक दिलेली आहे, ती लिंक यूज करून तुम्ही अनअकॅडमीचा प्लॅटफॉर्म जॉईन करू शकता. आणि जरी तुम्हाला सध्या स्पेशल सेशन्स करायचे असतील जे फ्री असतात अवेलेबल, ते स्पेशल सेशनसुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. आणि माझे क्वेश्चन आन्सर सेशन तुम्हाला भेटतील त्या ठिकाणी, अत्यंत उपयुक्त आणि मला त्याचा प्रचंड फायदा झालेला आहे असे सेशन त्या ठिकाणी तुम्ही अटेंड करू शकता. आणि ते स्पेशल सेशन ऐकण्यासाठी सुद्धा ओके कोळेकर लाईव्ह हा रेफरल कोड तुम्ही वापरा, तो पूर्ण कंटेंट तुमच्यासाठी अनलॉक होऊन जाईल, ओके. चला तर मग बघा, कालच्या सेशनमध्ये आपण जगन्नाथ शंकर शेठ ओके यांच्याबद्दलच्या चर्चा आपण केल्या होत्या. जगन्नाथ शंकर शेठ ज्यांचा जन्म 1803 काय म्हणू आपण त्याला की मुरबाड या गावी झाला होता, ठाणे जिल्ह्यामधलं मुरबाड या ठिकाणी जगन्नाथ शंकर शेठ यांचा जन्म झाला होता, ओके. आणि त्यांचे जे कुटुंब होतं, कुटुंबियांचा पारंपरिक व्यवसाय त्यांचा सुवर्णकाराचा व्यवसाय होता. परंतु मुंबईमध्ये ते आले आणि मुंबईमध्ये आल्यानंतर लक्षात घ्या की नवीन संधी त्यांच्यासमोर उपलब्ध झाल्या होत्या, हे लक्षात ठेवा, ओके. नवीन संधी त्यांच्यासमोर उपलब्ध झाल्या होत्या. मी काल काय सांगितलं तुम्हाला सांगताना हे बोललो होतो की महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये जेव्हा ब्रिटिश सत्ता स्थापन झाली, ब्रिटिश सत्ता स्थापनेनंतर नवीन बदल झाले होते, नवीन चेंजेस आपण ज्याला म्हणूया, नवीन बदल घडून आले होते. आणि हे जे नवीन बदल होते त्यामुळे नवीन संधी उपलब्ध झाल्या होत्या. आणि ज्या ज्या लोकांनी या नवीन संधींचा फायदा घेतला होता त्या आता हळूहळू पुढे गेले आणि त्यांनी भारतामध्ये एक सुशिक्षित मध्यम वर्गाचा एक पुढारकी वर्ग त्यांनी निर्माण केला होता, ओके. त्याचं एक टिपिकल एक्झाम्पल, एक एक्झाम्पल म्हणजे जगन्नाथ शंकरशेठ मुरकुटे यांचं कुटुंबीय होतं, हे लक्षात घ्या. पारंपरिक व्यवसाय होता सुवर्णकारांचा, पण मग ओके जेव्हा नवीन संधी निर्माण झाल्या ब्रिटिश सत्ता स्थापनेमुळं, मग त्यांनी आता आपल्या व्यवसायामध्ये बदल केले. व्यापार, सावकारी, जमिनीचे व्यवहार अशा प्रकारच्या काय म्हणू आपण त्याला की व्यवसायामध्ये त्यांनी आता शिरकाव केला होता. आणि आयात निर्यातीचा त्यांचा व्यवसाय जो होता तो अत्यंत महत्त्वाचा होता, हे लक्षात घ्या.
तर मग या संदर्भामध्ये काय सांगितलं गेलं की या संदर्भामध्ये काय सांगितलं गेलं की आपल्याला माहिती आहे की 1799 मध्ये ओके यस तर 1799 मध्ये जे चौथं इंग्रज म्हैसूर युद्ध झालं होतं त्या चौथ्या इंग्रज म्हैसूर युद्धाच्या वेळेला ओके जी काय अराजकाची स्थिती निर्माण झाली होती त्या अराजकाच्या स्थितीमध्ये काही व्यापाऱ्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये फायदा झाला होता. त्याच्यामध्ये हे एक कुटुंबीय होतं लक्षात घ्या. आणि त्यावेळेला त्यांच्या व्यापारामध्ये त्यांच्या त्यांचा जो मनी लेंडिंगचा बिझनेस होता सावकारीचा व्यवहार सावकारीचा जो बिझनेस होता त्यामध्ये एक लक्षणीय वाढ झाली होती. आणि त्यामुळं हे कुटुंबीय आता एक काय म्हणून आपण त्याला की प्रॉमिनंट म्हणून हे गणलं गेलं होतं हे लक्षात ठेवा. आणि मग त्यांचा असणारा व्यापार आणि त्या व्यापारामुळे ईस्ट इंडिया कंपनीशी त्यांचे एक आर्थिक हितसंबंध निर्माण झाले होते आर्थिक संबंध निर्माण झाले होते. आणि त्या संबंधांच्या परिणामी त्या संबंधांच्या अनुषंगाने आता लक्षात घ्या की होत आहे काय त्या संबंधांच्या अनुषंगाने हळूहळू आता जगन्नाथ शंकर शेठ ओके यांचे ईस्ट इंडिया कंपनीच्या अधिकाऱ्यांशी त्यांचे एक संबंध निर्माण होत गेले. त्याच्यामुळे ब्रिटिशांची व्यवस्था नेमकी काय आहे युरोपियन व्यवस्था नेमकी काय आहे आधुनिक संकल्पना विचार ओके या सगळ्या गोष्टींची एक योग्य ती ओळख जगन्नाथ शंकर शेठ यांच्याशी झाली होती. आणि म्हणून आता त्या सगळ्या गोष्टींच्या परिणामी त्यांनी आता या आधुनिक विचारांची मुहूर्तमेढ लक्षात घ्या की आता महाराष्ट्रामध्ये घालायला सुरुवात केली होती. आणि ही फक्त विचारांची मुहूर्तमेढ होती म्हणजे ते फक्त त्यांनी विचार सांगितले असं नाही केलं तर ते अत्यंत कृतिशील अशा प्रकारचं व्यक्तिमत्व होतं लक्षात घ्या. सो विचार आणि कृती यांची सांगड त्यांनी घालली होती आणि म्हणून आपण खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामधल्या आद्य समाज सुधारकांमध्ये जगन्नाथ शंकर शेठ यांचा समावेश करू शकतो. जसं भारताच्या आद्य समाज सुधारक म्हणून राजा राममोहन राय यांचा जसा उल्लेख केला जातो तसंच आपण महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये तशाच प्रकारची तुलना जगन्नाथ शंकर शेठ यांची करू शकतो हे लक्षात घ्या. तेच मुद्दा आपण काल डिस्कस केले होते. त्याचवेळेला आपण हे देखील बघितलं होतं की जगन्नाथ शंकर शेठ यांनी बॉम्बे नेटिव्ह स्कूल अँड स्कूल बुक सोसायटीमध्ये महत्त्वाची भूमिका बजावली होती. ही जी संघटना होती ही पुढे एल्फिन्सन इन्स्टिट्यूट म्हणून महाराष्ट्रामध्ये अत्यंत लोकप्रिय अशा प्रकारची इन्स्टिट्यूट बनली होती आणि आजही संस्था अस्तित्वात आहे आणि महाराष्ट्रामधल्या अग्रगण्य शिक्षण संस्थांपैकी एक ही गणली जाते लक्षात घ्या. तिचं मूळ स्वरूप होतं बॉम्बे नेटिव्ह स्कूल अँड स्कूल बुक सोसायटी. एल्फिन्स्टन हा जो गव्हर्नर होता बॉम्बे प्रांताचा गव्हर्नर त्याच्या पुढाकाराने भारतीय लोकांनी एकत्र येऊन ही संघटना स्थापन केली होती आणि त्या एल्फिन्स्टनची याला प्रेरणा असल्यामुळं एल्फिन्स्टन नंतर महाराष्ट्रातून निघून गेल्यानंतर दख्खनातून भारतात निघून गेला तो निवृत्त झाला आणि निवृत्त झाल्यानंतर तो निघून गेल्यानंतर 1830च्या दशकामध्ये त्याच्या स्मरणार्थ या संघटनेचं नाव एल्फिन्स्टन सोसायटी असं केलं गेलं होतं. एवढंच नाही तर 1848मध्ये स्टुडंट्स लिटरी अँड सायंटिफिक सोसायटी नावाची जी संघटना स्थापन झाली होती ओके एल्फिन्स्टन कॉलेजमधले शिक्षक आणि विद्यार्थी एकत्र आले होते. त्याच्यामध्ये दादाभाई नोरोजी होते ब्रिटिश शिक्षक होते या सगळ्या लोकांनी एकत्र येऊन ओके महाराष्ट्रामध्ये शिक्षण प्रसार करण्यासाठी त्याच्यामध्ये त्यांनी मुलींच्या शिक्षणावर त्यांनी विशेष भर दिला होता लक्षात घ्या. आणि हा प्रश्न एक्झाममध्ये सुद्धा आला होता की ही जी स्टुडंट्स लिटरी अँड सायंटिफिक सोसायटी होती त्याच्या 2 शाखा होत्या एक शाखा मराठी शाखा होती आणि दुसरी शाखा जी होती ती गुजराती शाखा होती. आणि याच्यापैकी आणि ही जी स्टुडंट्स लिटरी सायंटिफिक सोसायटी होती या संघटनेनं ओके लक्षात घ्या की 7 शाळा चालू केल्या होत्या आणि त्याच्यापैकी 3 शाळा ज्या होत्या त्या मराठी मुलींच्या म्हणजे मुलींसाठी त्यांनी 7 शाळा चालू केल्या होत्या आणि त्यापैकी 3 शाळा या मुलींच 3 शाळा या मराठी मुलींसाठी होत्या लक्षात घ्या. आणि हा प्रश्न ओके एक्झाममध्ये विचारण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे ह्यामध्ये सुद्धा जगन्नाथ शंकर शेठ यांची भूमिका महत्त्वाची होती. ग्रँड मेडिकल कॉलेजच्या स्थापनेमध्ये जे जे स्कूल ऑफ आर्ट्स जे जे हॉस्पिटल या महाराष्ट्रामधल्या आज अग्रगण्य संस्था आहेत जर आपण वैद्यकीय शिक्षणाचा विचार केला वैद्यकीय सुविधेचा विचार केला जे जे हॉस्पिटल आणि ग्रँड मेडिकल कॉलेज ह्या अग्रगण्य संस्था आहेत जर आपण साहित्य ओके साहित्य कलांचा विचार केला जे जे स्कूल ऑफ आर्ट्स ही अत्यंत महत्त्वाची संस्था आहे आणि त्यांच्या स्थापनेमध्ये जगन्नाथ शंकर शेठ यांची भूमिका महत्त्वाची होती हे लक्षात घ्या. ओके त्याचवेळेला बॉम्बे असोसिएशन नावाची एक संघटना स्थापनेमध्ये त्यांनी पुढाकार घेतला होता. 1852 मध्ये ही बॉम्बे असोसिएशन नावाची जी संघटना होती ही महाराष्ट्रामधली लक्षात घ्या की पहिली महाराष्ट्रामधली महाराष्ट्रामध्ये म्हणण्यापेक्षा मुंबईमधली ओके मुंबई प्रांतामधली किंवा मुंबई भागामधली ही पहिली राजकीय संघटना होती असं मानलं गेलेलं आहे. या संघटनेचे अध्यक्ष होते जगन्नाथ शंकर शेठ आणि तब्बल 12 वर्ष त्यांनी या संघटनेचं नेतृत्व केलं होतं. सचिव होते भाऊ दाजी लाड ओके जगन्नाथ शंकर शेठ यांच्या जवळचे सहकारी होते ओके भाऊ दाजी लाड यांनी या संघटनेचं सचिवपद भूषवलं होतं. ओके त्याच वेळेला आपल्याला माहिती की 1861 मध्ये जसं मी तुम्हाला सांगितलं होतं तर बेसिकली काय होतं लक्षात घ्या हा मुद्दा मी इथे एक्सप्लेन करतोय. मुंबई कायदे मंडळाच्या आरंभीच्या सभासदांमध्ये ते मुख्य होते. तर याच्या संदर्भात त्याचं एक स्पष्टीकरण असं आहे 1857चा जो उठाव होता
1857च्या उठावामध्ये भारतीय लोकांनी ब्रिटिश सत्तेला विरोध केला होता आणि त्यामागे मग ब्रिटिश लोकांना असं वाटलं की भारतीय लोक आपल्या विरुद्ध उठावामध्ये उठाव का करतात. तर मग एक असं मत व्यक्त करण्यात आलं होतं की भारताच्या संदर्भामध्ये ज्या काही निर्णय प्रक्रिया आहेत त्या निर्णय प्रक्रियामध्ये भारतीयांना सामावून घेतलं जात नाही, म्हणून भारतीयांमध्ये एक प्रकारची नाराजी आहे आणि ती नाराजी दूर करण्यासाठी म्हणून आपण जर कायदेमंडळ निर्माण केली आणि त्या कायदेमंडळांमध्ये भारतीयांचा समावेश केला तर भारतीयांना त्यांची आपली राजकीय मतं ठेवता येतील, शासनासमोर आपली राजकीय मतं मांडता येतील आणि त्याच्यामुळे भारतीयांच्या मनामध्ये नेमकं काय चालू आहे याची जाणीव ब्रिटिशांना होईल आणि भविष्यामध्ये अशा प्रकारच्या उठावांपासून लक्षात घ्या की आपल्याला वाचता येईल किंवा उठावांपासून उठाव जर झालेच किंवा तशी शक्यता निर्माण झाली तर योग्य तो उपाययोजना आपल्याला करता येतील. ओके, अशा प्रकारे लक्षात घ्या की अशा प्रकारे एक मत व्यक्त करण्यात आलं होतं आणि त्याचाच भाग म्हणून 1861 साली, लक्षात घ्या 1861 साली काउन्सिल ऍक्ट आला होता आणि त्या काउन्सिल ऍक्टच्या परिणामी ओके भारतीय लोकांना केंद्रीय आणि प्रांतिक कायदेमंडळामध्ये भारतीय लोकांचा समावेश करण्यात आला होता. ओके, आता त्याच्यामध्ये जेव्हा मुंबई कायदेमंडळाचा विस्तार करण्यात आला होता, बॉम्बे प्रोव्हिन्शियल असेंब्लीचा जेव्हा विस्तार करण्यात आला होता लक्षात घ्या, तेव्हा ओके तेव्हा महाराष्ट्रामधून बॉम्बेमधून तब्बल पाच भारतीय लोक त्या ठिकाणी समाविष्ट करण्यात आले होते आणि त्यांच्यापैकी एक होते जगन्नाथ शंकर शेठ. हे नाव अत्यंत महत्त्वाचं आहे. ओके, जगन्नाथ शंकर शेठ यांचा मुंबईच्या कायदेमंडळामध्ये समावेश करण्यात आला होता आणि ते पहिल्या पाच लोकांपैकी एक होते. ओके, जस्टिस ऑफ पीस हा अत्यंत सन्माननीय असा किताब त्यांना मिळाला होता. सतीच्या चालीचा आपल्याला माहिती आहे की सतीची चाल म्हटलं की आपल्याकडे फक्त एकच नाव असतं, ते म्हणजे राजा राममोहन राय, आणि त्याच्यात काही चुकीचंही नाही आहे. पण राजा राममोहन रायांचं योगदान खरंच या बाबतीमध्ये अतुलनीय अशा प्रकारचं आहे, अमूल्य अशा प्रकारचं योगदान राजा राममोहन रायांनी दिलं होतं. पण लक्षात घ्या की राजा राममोहन राय यांच्याबरोबरच अशीही काही देशामध्ये व्यक्तिमत्व होती ज्यांनी सतीसारख्या कुप्रथा बंद व्हाव्यात यासाठी प्रयत्न केले होते आणि महाराष्ट्रामध्ये असं व्यक्तिमत्व आहे ते म्हणजे जगन्नाथ शंकर शेठ. हे नाव समजून घ्या. तर लक्षात घ्या की राजा राममोहन राय यांच्या पुढाकाराने सतीची चाल होती ती बंद व्हावी, सतीबंदीसाठी कायदा करण्यात यावा अशा प्रकारचा एक अर्ज भारतीयांतर्फे ब्रिटिश संसदेला सादर करण्यात आला होता आणि त्या अर्जावर ओके बॉम्बे प्रांतातून जगन्नाथ शंकर शेठ यांनी सह्या केल्या होत्या. एवढंच नाही तर सतीबंदीचा कायदा झाल्यानंतर लोकांचा विरोध होईल अशी तत्कालीन ब्रिटिश शासनाला, महाराष्ट्रामध्ये ब्रिटिश शासनाला भीती होती आणि म्हणून लोकांनी त्याला विरोध करू नये आणि म्हणून शासनाने लक्षात घ्या की त्यावेळेसचा जो बॉम्बेचा गव्हर्नर होता जॉन माल्कम नावाचा, या जॉन माल्कमने दादा नाना शंकर शेठ यांची मदत घेतली होती लोकांची मनं वळवण्यासाठी, लोकांना या पावलाचं महत्त्व समजून देण्यासाठी. ओके, असं या व्यक्तिमत्वाचं महत्त्व आहे, लक्षात घ्या. ओके, हा मुद्दा म्हणूनच आपल्या ह्या ठिकाणी महत्त्वाचा ठरतो आणि हा प्रश्नसुद्धा एक्झाममध्ये विचारण्यात आलेला आहे. PYQ म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन आहे, लक्षात घ्या. हा प्रश्न एक्झाममध्ये विचारण्यात आलेला आहे, अत्यंत महत्त्वाचा असा हा आस्पेक्ट आहे, पॉईंट आहे. ओके, ते समजून घ्या. त्याच्यानंतर बघा तर दादाभाई नौरोजी यांनी रेल्वेच्या स्थापनेमध्ये सुद्धा पुढाकार घेतला होता. रेल्वेच्या स्थापनेमध्ये सुद्धा दादाभाई नौरोजींची भूमिका अत्यंत महत्त्वाची होती. तर या संदर्भामध्ये किंबना असंही म्हटलं गेलेलं आहे की भारतामध्ये रेल्वेची मुहूर्तमेढ रोवणारं व्यक्तिमत्व जर कोणी असेल, भारतामध्ये रेल्वेची मुहूर्तमेढ रोवणारं भारतीय व्यक्तिमत्व जर कोणतं असेल तर ते होते जगन्नाथ शंकर शेठ. तर बघा त्यांनी काय केलं होतं, 1843 मध्ये त्यांनी एक कंपनी स्थापन केली, जमशेदजी भाई यांच्या मदतीने त्यांनी एक कंपनी स्थापन केली होती आणि भारतामध्ये रेल्वे व्यवस्था चालू व्हावी याकरता त्यांनी प्रयत्न केले होते. एवढंच नाही म्हणजे ब्रिटिशांनी म्हणजे सकारात्मक भूमिका घेतली त्याला लंडनमध्ये जून 1845 मध्ये ग्रेट इंडियन पेनिन्सुला रेल्वे GIPR ची स्थापना झाली होती. ओके, लक्षात घ्या की ग्रेट इंडियन पेनिन्सुला रेल्वे स्थापन झाली. या कंपनीचे एकूण 10 डायरेक्टर्स होते आणि या 10 संचालकापैकी केवळ दोन भारतीय होते आणि या दोन भारतीय होते नाना शंकर शेठ आणि जमशेदजी जिजीबाई. हे त्यांचं महत्त्व आहे, लक्षात घ्या. 16 एप्रिल 1853 रोजी ओके भारतामधली पहिली रेल्वे चालली होती आणि या रेल्वेमध्ये बसणारे किंवा प्रवास करणारे पहिल्या प्रवाशांपैकी एक होते नाना शंकर शेठ. म्हणजे शासनाने या ठिकाणी सुद्धा त्यांची मदत घेतली होती, सोन्याचा 5 देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला होता. भारतामध्ये बँका स्थापन करण्यासाठी, महाराष्ट्रामध्ये बँका स्थापन करण्यासाठी त्यांचा पुढाकार होता. एवढंच नाही तर आता बेसिकली काय होतं की 1857 मध्ये जे उठाव घडून आला होता त्या उठावामध्ये नाना शंकर शेठ यांचा सहभाग असावा अशी सरकारला काय म्हणून आपण त्याला की अशी सरकारची शंका होती, संशय होता.
आणि म्हणून त्यांच्यावर नजर ठेवण्याचा प्रयत्न सरकारने केला. त्यावेळेला ओपनली त्यांनी सरकारवर खटला भरण्याचं आवाहन केलं होतं, अपील केलं होतं. सरकार काहीही करू शकलं नाही, कारण ओके 1857 उठावात त्यांचा सहभाग होता हे सरकारला सिद्ध करता आलेलं नव्हतं. ओके, आणि मग मी त्यांच्याबद्दल तुम्हाला हे सांगितलं होतं की व्यक्तिमत्व इतकं महान होतं की ओके जगन्नाथ शंकर शेट यांच्या मृत्यूनंतर तत्कालीन ओके तत्कालीन इस्लामिक समुदायामधल्या लोकांनी त्यांच्यासाठी आता प्रतिनिधित्वाची मागणी केली होती. आणि त्यांचं असं म्हणणं होतं की जोपर्यंत नाना शंकर शेट आहेत तोपर्यंत आम्हाला वेगळ्या प्रतिनिधित्वाची गरजच पडली नाही, कारण नाना शंकर शेट हे आमच्या हिताची उत्तमपणे काळजी घेऊ शकतील ओके याची आम्हाला पूर्णपणे खात्री होती. ठीक आहे ना? तर म्हणजे थोडक्यात सर्वसमावेशक, सर्वांना सामावून घेणारं ओके अशा प्रकारचं व्यक्तिमत्व म्हणजे नाना शंकर शेट. ओके, हे मुद्दे समजून घ्या. आता आपण याच्यानंतर पुढच्या समाजसुधारकाकडे वळूया, ते म्हणजे बाळशास्त्री जांभेकर. ओके, लक्षात घ्या की आपल्या सिलॅबसमध्ये मी तुम्हाला मागे सुद्धा सांगितलं होतं कालच्या सेशनमध्ये की समाजसुधारकांची यादी जी MPSC दिली आहे ती रँडमली दिलेली आहे, त्यामागे योग्य तो क्रम नाही मेंटेन केलेला आहे. ठीक आहे ना? पण मग आपण जेव्हा अभ्यास करू तेव्हा आपण तो क्रम फॉलो केला पाहिजे, कारण क्रम फॉलो केला तर त्यांच्यामधलं लॉजिक, एकमेकांशी असणारे संबंध, त्यांच्या विचारांचा विकास कसा झाला होता ओके आणि त्याचं बॅकग्राऊंड काय होतं, कॉन्टेक्स्ट काय होता, संदर्भ काय होते आपल्याला व्यवस्थितपणे समजून घेऊ शकतं. आणि म्हणून ओके जेव्हा मी डिस्कस करणार आहे त्यावेळेला मी क्रोनॉलॉजिकल ऑर्डरने ते डिस्कस करणार, म्हणजे ते समजून घ्यायला लक्षात घ्यायला आपल्यासाठी अत्यंत सोपं जायचं आहे, लक्षात घ्या. आणि मग त्याचाच विचार करून आता आपण पुढचे समाजसुधारक डिस्कस करूयात, ते म्हणजे बाळशास्त्री जांभेकर. लक्षात घ्या की जांभेकरांची ओळख आपल्याला एकच आहे. काय आहे जांभेकरांची ओळख? म्हणजे एकच, ते म्हणजे दर्पणकार ओके, आद्य पत्रकार, महाराष्ट्रामधले आद्य पत्रकार. त्याच्या पलीकडे ओके त्याच्या पलीकडे आपण फारसं त्यांचं कर्तृत्व जनरली हे माहिती नसतं. ऑफकोर्स एक्झामची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना तर डेफिनेटली माहिती असतं, पण तरीसुद्धा ज्या छोट्या मोठ्या गोष्टी असतात त्या छोट्या मोठ्या गोष्टींवर कुठेतरी एक निग्लेक्ट केलं जातं, दुर्लक्ष केलं जातं, आणि नेमकं त्याच ठिकाणी प्रश्न येतात. कारण जे सगळ्यांना माहिती आहे ते MPSC काय विचारणार लक्षात, कारण शेवटी ही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहे आणि त्याच्यामुळे जर सोपे प्रश्न टाकले तर सगळेजण त्याचे उत्तर देतील, मग MPSCला रिझल्ट लावणं अवघड होऊन जाईल ओके कट ऑफ. कारण का की मग सगळ्यांनी सगळ्याच प्रश्नांची योग्य उत्तर दिली तर मग सगळ्यांनाच पूर्ण मार्क पडले, तर मग बेस्ट कोण हे कसं निवडायचं? आणि म्हणून मग काय केलं जातं, प्रश्न काढत असताना ऑड एरियाजमधून क्वेश्चन काढले जातात. म्हणजे होतं आहे काय, बाळशास्त्री जांभेकरांबद्दल आपण वरवर वाचले असताना आपल्याला कॉन्फिडन्स असतो की ठीक आहे बाबा मला हे माहिती आहेत, हे व्यक्तिमत्व त्यांचं कर्तृत्व मला माहिती आहे. पण MPSC असा काहीतरी प्रश्न विचारतो की जो त्या व्यक्तिमत्वाबद्दलच असतो पण नेमका आपण तो सोडून दिलेला असतो, त्याच्याबद्दल आपण वाचलेलंच नसतं आणि वाचलेलं नसल्यामुळं आपल्याला ते मार्क पडत नाहीत आणि बाकीच्यांनी मात्र तो कव्हर केलेला असतो, म्हणून ते आपल्या पुढे जातात. म्हणून मग लक्षात घ्या की जेव्हा आपण डिस्कस करूयात तेव्हा ते डिस्कशन सर्वंकष, ऑल आउट कॉम्प्रिहेन्सिव्ह अशा प्रकारचं डिस्कशन असलं पाहिजे, किंवा अभ्यास करत असताना तो अभ्यास असा सर्वंकष कॉम्प्रिहेन्सिव्ह अभ्यास असला पाहिजे ही गोष्ट नेहमी ध्यानात ठेवत चला मित्रांनो, समजावून घ्या. ओके, मग त्याच अनुषंगाने हा कंटेंट ज्या ठिकाणी मी डेव्हलप केलेला आहे जो मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तुमच्यासोबत डिस्कस करणार आहे. ओके, तर बाळशास्त्री जांभेकर ज्यांचा जन्म 6 जानेवारी 1812 रोजी झाला होता. ओके, समजून घ्या 6 जानेवारी 1812 रोजी बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्म झाला होता. आणि असं सांगितलं गेलं की जे काही ठिकाणी काही सोर्सेसमध्ये मात्र त्यांच्या जन्माचं वर्ष 1810 असं दिलेलं आहे आणि काही ठिकाणी 1812 दिलेलं आहे. या ठिकाणी 1812 घेतलं आहे, पण हे समजून काही ठिकाणी 1810 सुद्धा मेन्शन केलेलं आहे. त्यांचा जो मृत्यू होता इथे थोडासा टायपो वगैरे झालेला आहे, मृत्यू 17 मे 1846 रोजी झाला होता. म्हणजे थोडक्यात आपण जर बघितलं त्यांना फारसं आयुष्य लाभलं नव्हतं असंच आपल्याला या ठिकाणी दिसून येतं, लक्षात घ्या फारसं आयुष्य काय त्यांना लाभलेलं नव्हतं. ओके, त्यांचा जन्म सिंधुदुर्गामधल्या पोंभुर्ले या गावी झाला होता आणि काय म्हणू आपण त्याला की लहान वयापासूनच, शालेय वयापासूनच अत्यंत काय म्हणू आपण त्याला की अभ्यासामध्ये अत्यंत प्रवण आणि त्याचा प्रगल्भ अशा प्रकारचं व्यक्तिमत्व होतं. म्हणजे ज्याला आपण म्हणतो ना की बाळाची पाय पाळण्यामध्ये दिसतात, तसंच अत्यंत लहान वयामध्ये, कमी वयामध्ये ओके शालेय वयामध्ये असतानाच त्यांनी त्यांच्या विद्वत्तेची चुणूक दाखवायला सुरुवात केली होती, लक्षात घ्या. ओके, शालेय वयामध्ये त्यांनी विद्वत्तेचे आविष्कार त्यांनी दाखवले होते. रामदास, तुकाराम, वामन, मोरोपंत ओके यासारखे जे महाराष्ट्रामधले महान संतकवी होऊन गेले होते, या संतकवींच्या रचना त्यांनी अध्ययन केलं होतं, त्या रचना त्यांना पाठ होत्या नियमितपणे ते म्हणत असत आणि म्हणून त्यांच्या गुरूंनी त्यांना बालबृहस्पतीची उपमा दिली होती, लक्षात घ्या. बालबृहस्पती, बाळशास्त्री जांभेकर हे बालबृहस्पती म्हणून ओळखले गेलेले आहेत. त्यांनी वेद, गीता, पंचकाव्यांचं त्यांनी अध्ययन केलं होतं. एवढंच नाही, लक्षात घ्या की मराठी, संस्कृत, इंग्रजी, कानडी
गुजराती, बंगाली, तेलुगू, फारसी, ग्रीक, लॅटिन आणि फ्रेंच अशा भाषांमध्ये ते पूर्णपणे पारंगत होते. ज्याला आपण ऑक्टॅजिनेरियन असं आपण म्हणतो, अष्टावधानी, ओके, अष्टपैलू अशा प्रकारचे व्यक्तिमत्व आहे बाळशास्त्री जांभेकर. ओके, मग त्यांची जी काही विद्वत्ता होती 1825 मध्ये, लक्षात घ्या 1825 मध्ये त्यांचं मुंबईमध्ये आगमन झालं होतं. मुंबई मध्ये 1825 त्यांचं आगमन झालं. सदाशिव छत्रे नावाचे त्या काळामधलं एक महत्त्वाचं व्यक्तिमत्व होतं, त्यांच्याकडून त्यांनी इंग्रजी विषयाचे धडे घेतले होते. तर बापूशास्त्री शुक्ल नावाचे जे अध्यापक होते, त्यांच्याकडून त्यांनी संस्कृत विषयाचे ज्ञान त्यांनी प्राप्त केले होते. 1830 साली, लक्षात घ्या 1830 साली, बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीचे डेप्युटी सेक्रेटरी बनले होते. म्हणजे एक अत्यंत महत्त्वाची अशी ही अचीवमेंट आहे. अवघ्या तुम्ही जर विचार केलात तर 18 ते 20 वर्षाच्या, म्हणजे काय म्हणू आपण त्याला, अत्यंत छोट्या वयामध्ये त्यांनी मोठी जबाबदारी सांभाळली होती. ते म्हणजे एल्फिन्स्टन बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटी जी होती, बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीची ते डेप्युटी सेक्रेटरी म्हणून निवडले गेले. एवढंच नाही तर 1834 मध्ये ते एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये असिस्टंट प्रोफेसर म्हणून निवडले गेले होते आणि असा सन्मान मिळणारे ते पहिले मराठी व्यक्ती होते. हा मुद्दा महत्त्वाचा आहे. एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये असिस्टंट प्रोफेसर म्हणून त्यांची निवड झाली होती आणि त्या ठिकाणी ते हिंदी या विषयाचं, ओके, धडे घेत असत किंवा हिंदी या विषयाचं सॉरी हिंदी या विषयाचं शिक्षण ते देत असत, अध्यापन करत असत. हे वाक्य लक्षात ठेवा, हिंदी या विषयाचं अध्यापन बाळशास्त्री जांभेकर करत असत, हिंदी. ओके, त्याच्यानंतर बघा इतर विषयांमध्ये गणित, भौतिकशास्त्र, खगोलशास्त्र हे विषय देखील शिकवत असत, पण हिंदी हा त्यांचा मुख्य विषय होता. एवढंच नाही तर लक्षात घ्या की काय म्हणू आपण त्याला, की विविध समस्यांवर चर्चा करून आणण्यासाठी नेटिव्ह इम्प्रूव्हमेंट सोसायटी नावाची संघटना त्यांनी स्थापन केली होती. नेटिव्ह इम्प्रूव्हमेंट सोसायटी नावाची संघटना त्यांनी स्थापन केली होती आणि याच्यातूनच पुढे स्टुडंट्स लिटरी अँड सायंटिफिक सोसायटी या संस्थेला प्रेरणा मिळाली होती आणि या संस्थेमध्ये नंतर दादाभाई नौरोजींची भूमिका अत्यंत महत्त्वाची होती. आणि तुम्हाला आठवत असेल आत्ताच 5 मिनिटापूर्वी जेव्हा आपण चर्चा केली होती तेव्हा याच संघटनेबद्दल मी तुम्हाला सांगत होतो की या संघटनेच्या मराठी आणि गुजराती अशा शाखा होत्या. मराठी शाखेचे जे प्रमुख होते, लक्षात घ्या की मराठी शाखेचे प्रमुख होते दादोबा पांडुरंग तरखडकर आणि या मराठी शाखेमार्फत मराठी मुलींच्या शाळा चालवण्यात आल्या होत्या आणि स्त्रियांच्या शिक्षणाला, मुलींच्या शिक्षणाला प्रोत्साहन देणारी एक अत्यंत महत्त्वाची संघटना होती स्टुडंट्स लिटरी अँड सायंटिफिक सोसायटी. आणि या स्टुडंट्स लिटरी अँड सायंटिफिक सोसायटी मागे कोणाची प्रेरणा होती तर बाळशास्त्री जांभेकर यांची प्रेरणा होती, हे लक्षात घ्या. तर त्यांनी स्टुडंट्स लिटरी अँड सायंटिफिक सोसायटी या संस्थेला त्यांनी प्रेरणा दिली होती, लक्षात घ्या. एवढंच नाही तर हा मुद्दासुद्धा महत्त्वाचा आहे की काय म्हणू आपण त्याला, की अध्ययन वर्गांचं, ओके, ब्रिटिश शासनाने त्यांची नेमणूक जी आहे ती मराठी शाळांचे इन्स्पेक्टर म्हणून त्यांची नेमणूक केली होती. मराठी म्हणजे त्यांची विद्वत्ता, ओके, त्याच्यानंतर अध्यापन क्षेत्रामधलं त्यांचं ज्ञान, अनुभव इतका दांडगा होता त्यांना मराठी शाळांचे, ओके, मराठी शाळांचे इन्स्पेक्टर, निरीक्षक म्हणून त्यांना नेमणूक मिळाली होती, हे वाक्य लक्षात ठेवा. एवढंच नाही तर शिक्षकांच्या अध्ययन वर्गाचे संचालक, ओके, शिक्षकांच्या अध्ययन वर्गा, ज्याला आपण टीचर्स ट्रेनिंग स्कूल आपण ज्याला म्हणूया, अध्ययन वर्गाचे संचालक, वर्गाचे संचालक म्हणून त्यांची निवड झाली होती. टीचर्स ट्रेनिंग स्कूल बाळशास्त्री जांभेकर, टीचर्स ट्रेनिंग स्कूल म्हणून ते नियुक्त झाले होते, हे लक्षात घ्या. तर हे त्यांचे काय महत्त्वाचे योगदान आहे, एवढं नाही, एवढंच नाही तर अक्कलकोटचे युवराजाचे शिक्षक म्हणून देखील ते नेमले गेले होते आणि ही नेमणूक ब्रिटिश शासनाने केली होती. अक्कलकोटच्या युवराजाला प्रशिक्षण देण्यासाठी, शिक्षण देण्यासाठी म्हणून बाळशास्त्री जांभेकर यांची नेमणूक करण्यात आली होती. म्हणजे थोडक्यात, ओके, महत्त्वाच्या जबाबदाऱ्या शासनाकडून त्यांच्याकडे सोपवण्यात आल्या होत्या, हे मुद्दे महत्त्वाचे आहेत. एवढंच नाही तर कुलाबा वेधशाळा, त्यांना जो खगोलशास्त्रामध्ये, भूगोलामध्ये जो रस होता, त्याच्यामध्ये त्यांचं जे ज्ञान होतं, त्याच्या परिणामी कुलाबा वेधशाळेचे संचालक म्हणून सुद्धा त्यांची नेमणूक करण्यात आली होती, हे वाक्य महत्त्वाचं आहे. ओके, आणि असं सांगितलं गेलं की राजा राममोहन रॉय यांच्याकडून त्यांनी पत्रकारितेची प्रेरणा घेतली होती आणि त्या प्रेरणेपोटी, लक्षात घ्या, त्या प्रेरणेपोटी त्यांनी 6 जानेवारी 1832 रोजी दर्पण नावाचं वृत्तपत्र चालू केलं होतं. आणि हा जो दिवस आहे आपण महाराष्ट्रामध्ये पत्रकार दिन म्हणून साजरा करतो, हे आपल्याला माहिती आहे, लक्षात घ्या, हा दिवस पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो.
आता या बाबतीमध्ये तुम्हाला एक गमतीचा भाग, एक ज्याला आपण म्हणतो की ट्रिविया असं आपण म्हणूया, इथं तुमच्या लक्षात येईल की त्यांचा जन्मतारीखसुद्धा 6 जानेवारीचीच आहे. लक्षात घ्या, त्यांची जन्मतारीखसुद्धा 6 जानेवारी आहे. आणि ज्या दिवशी त्यांनी महाराष्ट्रामधलं आद्य वर्तमानपत्र आहे, दर्पण हे महाराष्ट्रामधलं पहिलं वर्तमानपत्र आहे, मराठी भाषेमधलं महाराष्ट्रामधलं पहिलं वर्तमानपत्र आहे दर्पण. त्याची सुरुवात त्यांनी 6 जानेवारी 1832 रोजी केली होती. आता मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की दर्पण हे महाराष्ट्रामधलं आद्य वर्तमानपत्र आहे, खरंच तसं आहे का ते लक्षात घ्या. की या संदर्भामध्ये एक मत सांगितलं जातं की दर्पणच्या आधीसुद्धा एक मुंबापुरी वर्तमान नावाचं वृत्तपत्र सुरू करण्यात आलं होतं. मुंबापुरी वर्तमान किंवा मुंबापुरी वृत्त या नावाचं एक वृत्तपत्र चालू करण्यात आलं होतं. परंतु लक्षात घ्या की अशी फक्त केवळ माहिती आहे, तत्कालीन इतर भाषांमधल्या वृत्तपत्रांमध्ये या वृत्तपत्राची मुंबापुरी वर्तमानची माहिती दिलेली आहे. परंतु त्या व्यतिरिक्त या वृत्तपत्राचे संपादक कोण होते, त्याचं स्वरूप नेमकं काय होतं, ते कधी कधी प्रकाशित झालं होतं, त्याच्यामध्ये कोणत्या प्रकारच्या बातम्या छापल्या जात असत, अशी कुठलीही माहिती आपल्याकडे उपलब्ध नाही आहे. ओके, हे समजून घ्या. आणि म्हणूनच ओके हा संदर्भ निश्चितपणे उपलब्ध नसल्यामुळं आपण मुंबापुरी वर्तमान याचा ओके महाराष्ट्रामधलं अर्ध आद्य वर्तमानपत्र म्हणून आपण याचा उल्लेख करत नाही, तर आपण दर्पण ह्याच वृत्तपत्राचा महाराष्ट्रामधलं आद्य वृत्तपत्र म्हणून उल्लेख करतो. लक्षात घ्या, कारण याच्याबद्दलची एक निश्चित अशा प्रकारची माहिती या वृत्तपत्राचे अंक इतिहासकारांना उपलब्ध आहेत. आणि त्यामुळं आपल्या दृष्टिकोनातून दर्पण हेच वृत्तपत्र पहिलं आहे. पण जर एक्झाममध्ये अशा प्रकारचा प्रश्न आला की दर्पण या वृत्तपत्राच्या आधी खालीलपैकी कोणतं वृत्तपत्र प्रकाशित होत असे, असा जर एक्झाममध्ये क्वेश्चन आला तर डेफिनेटली उत्तर असेल मुंबापुरी वर्तमान. हे लक्षात ठेवा. ओके, तर मग हे जे वृत्तपत्र होतं 1832 पासून ते 1840 अशी तब्बल 8 वर्ष हे वृत्तपत्र यशस्वीपणे चालू होतं. या वृत्तपत्रामध्ये विविध विषयांवर लेख प्रकाशित केले जात असत आणि एक लोकप्रिय अशा प्रकारचं वृत्तपत्र होतं. आणि नंतर 1840 साली ओके काही विशिष्ट समस्यांमुळे हे वृत्तपत्र बंद करण्यात आलं होतं. आणि त्याच वर्षी 1840 मध्ये ओके बाळशास्त्री जांभेकर यांनी मराठीमधलं पहिलं मासिक मंथली आपण ज्याला म्हणूया दिग्दर्शन या नावाने त्यांनी चालू केलं होतं 1840 साली. ओके, आणि हे जे मासिक होतं दिग्दर्शन नावाचं जे मासिक होतं, या मासिकामध्ये भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, व्याकरण, गणित, भूगोल आणि इतिहासांवरचे असे वेगवेगळे लेख या ठिकाणी प्रकाशित होत असत. लक्षात घ्या. एवढंच नाही तर यांनी म्हणजे एक अत्यंत अभिनव पद्धतीचा या दिग्दर्शनच्या बाबतीमध्ये एक अभिनव पद्धतीचा वापर करण्यात आला होता. ही अभिनव पद्धत कोणती होती ते लक्षात घ्या की लेख असतील, विविध विषयांवरचे अत्यंत आकर्षक असे लेख प्रकाशित केले जायचे, त्यानंतर नकाशे प्रकाशित केले जायचे, लेख असतील, नकाशे असतील, त्याच वेळेला लक्षात घ्या की आकृत्या यांच्या माध्यमातून, लेख, नकाशे आणि आकृत्या यांच्या माध्यमातून ओके यांच्या माध्यमातून लोकांची आकलन क्षमता वाढवण्याचा प्रयत्न केला जात असतो. लोकांची आकलन क्षमता वाढवण्याचा प्रयत्न केला जात असतो. हे मुद्दे समजून घ्या. लोकांची आकलन क्षमता वाढवण्याचा प्रयत्न या दिग्दर्शन नावाच्या मासिकाच्या माध्यमातून केला जात असे, हा मुद्दे अत्यंत महत्त्वाचा आहे. आय होप हे मुद्दे तुमच्या लक्षात येत असावेत. ओके, तर हे मुद्दे समजून घ्या. तर आता म्हणजे फक्त केवळ वृत्तपत्रापुरतीच त्यांची भूमिका महत्त्वाची होती अशातला भाग नाही, तर ते एक समाजसुधारक सुद्धा होते. नाना शंकर शेठ यांच्या बरोबरीनं यांच्या नंतर समाजसुधारणामध्ये त्यांची भूमिका महत्त्वाची होती. तर समाजसुधारणांमध्ये सुद्धा ओके त्यांनी एक अत्यंत महत्त्वाचं योगदान दिलेलं आहे. लक्षात घ्या. ओके, समाजसुधारक. आता त्यांची समाजसुधारकी कर्तृत्व कोणतं होतं त्याच्याबद्दल आपण काही महत्त्वाची माहिती घेऊयात. समाज सुधारण्याचे कार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी केलेलं समाज सुधारण्याचं कार्य नेमकं कोणतं होतं, तर त्याबद्दल काय सांगितलं गेलं की भारतीय समाजामधल्या आणि हिंदू धर्मामधल्या अनिष्ट प्रथा बंद व्हाव्या त्यासाठी त्यांनी पुढाकार घेतला, त्यासाठी प्रयत्न केल्या होत्या त्यांनी. ओके, विधवा पुनर्विवाह, विधवांचा पुनर्विवाह व्हावा याचा त्यांनी पुरस्कार केला होता. लक्षात घ्या, त्या वेळेला स्त्री शिक्षणाची भूमिका त्यांनी उचलून धरली होती. विधवा पुनर्विवाह, स्त्री शिक्षण या भूमिकेचा त्यांनी पुरस्कार केला होता. एवढंच नाही तर या संदर्भात असं सांगितलं गेलं की विधवा पुनर्विवाहाला शास्त्रीय आधार आहे. लक्षात घ्या, विधवा पुनर्विवाहाची जी संकल्पना आहे त्याला शास्त्रीय आधार आहे हे दाखवून देण्यासाठी त्यांनी गंगाधर शास्त्री फडके या नावाच्या विद्वानाकडून, गंगाधर शास्त्री फडके यांच्याकडून त्यांनी ग्रंथ लिहून घेतला होता. अशा प्रकारचा एक संदर्भ आहे
जो एक्झामसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. गंगाधर शास्त्री फंडके यांच्याकडून त्यांनी एक ग्रंथ लिहून घेतला होता आणि त्यांनी हे दाखवून दिलं होतं की विवाहाची परंपरा हिंदू धर्माला मान्य आहे. म्हणजे नंतरच्या काळामध्ये जे सांगितलं गेलं की विवाह जे आहे ते धर्माला अनुसरून नाही आहेत. ओके, आणि मग या माध्यमातून, या संकल्पनेच्या माध्यमातून, ओके, विधवांचे काय म्हणू आपण त्याला, की जे काय अत्यंतिक शोषण केलं जायचं किंवा त्यांच्या परिस्थिती, जी हालाकीची परिस्थिती विधवांसाठी निर्माण होत होती, त्या परिस्थितीवर उत्तर शोधण्यासाठी त्यांनी विधवा पुनर्विवाहाचं समर्थन केलं होतं, हे लक्षात घ्या. ओके, तर या ठिकाणी मग वैदिक काळामधली उदाहरणं असतील, त्या काळामधले संदर्भ असतील, या सगळ्यांचा उल्लेख त्यांनी करून विधवा विवाह हा शास्त्रसंमत आहे अशा प्रकारची भूमिका मांडण्याचा प्रयत्न केला होता गंगाधर शास्त्री फडके यांच्या माध्यमातून. हा मुद्दा समजून घ्या. एवढंच नाही तर त्यांनी लक्षात घ्या की धर्मांतराच्या संदर्भामध्ये देखील त्यांनी उदारमतवादी भूमिका घेतली होती. धर्मांतराच्या बाबतीमध्ये, ओके, धर्मांतर करून गेलेल्यांना, ओके, परत हिंदू धर्मात घेण्यासाठी, ज्याला आपण पुनर्धर्मांतर म्हणूया, आपण परत हिंदू धर्मात घेण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले होते. मग या संदर्भामध्ये महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये अत्यंत गाजलेलं उदाहरण आहे ते म्हणजे श्रीपद शेषाद्रीचं प्रकरण. 1843 हे श्रीपद शेषाद्रीचं प्रकरण निर्माण झालं होतं. श्रीपद शेषाद्री अत्यंत निर्भीडपणे निडरपणे हे बाळशास्त्री जांभेकर, लक्षात घ्या की, या श्रीपद शेषाद्रीच्या मागे उभे राहिले होते. तर काय होतं हे श्रीपद शेषाद्रीचं प्रकरण, ते एकदम ब्रीफमध्ये मी सांगतो, समजावून घ्या, मुद्दा महत्त्वाचा आहे. श्रीपद शेषाद्रीचं प्रकरण नेमकं होतं काय, तर या संदर्भामध्ये काय सांगितलं गेलं की श्रीपद शेषाद्री, त्याच्या मोठ्या भावाचं नाव होतं नारायण शेषाद्री. आता जो नारायण शेषाद्री होता तो ख्रिस्ती धर्मापासून तो प्रभावित झालेला होता आणि म्हणून त्यांनी ख्रिस्ती धर्माचा स्वीकार केला. आता नारायण शेषाद्रीने ख्रिस्ती धर्माचा स्वीकार तर केला, आता त्याला भेटण्यासाठी म्हणून त्याचा लहान भाऊ जो होता श्रीपद शेषाद्री आपल्या मोठ्या भावाकडे राहायला गेला. त्याच्यामध्ये काय चुकीचं आहे? मोठ्या भाऊने ख्रिस्ती धर्माचा स्वीकार केला, दॅट इज ओके, आणि श्रीपद जो लहान भाऊ होता तो आपल्या मोठ्या भावाला भेटण्यासाठी केला, त्याच्यासोबत तो काही दिवस राहिला. आता जेव्हा तो परत आपल्याकडे यायला निघाला तेव्हा मग महाराष्ट्रामधल्या सनातनी लोकांनी अशी भूमिका घेतली की तो आता एका ख्रिस्ती व्यक्तीसोबत राहिलेला आहे, म्हणजे त्याला आता हिंदू धर्मामध्ये परत घेता येणार नाही. म्हणजे थोडक्यात तो हिंदू धर्मामध्ये परत येऊ शकत नाही, म्हणजे तो गेलाच नव्हता हिंदू धर्म सोडून, पण तर देखील भूमिका काय मांडली गेली की तो आता हिंदू धर्माचा नाही आहे आणि त्याला हिंदू धर्मामध्ये परत सुद्धा घेता येणार नाही, अशा प्रकारची भूमिका मांडली. आणि त्यावेळेला लक्षात घ्या, त्यावेळेला बाळशास्त्री जांभेकरांनी श्रीपद शेषाद्रीची बाजू मांडली होती आणि त्याला त्याचा हक्क मिळवून देण्यासाठी बाळशास्त्री जांभेकर यांनी आटोकाट प्रयत्न केले होते. हा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे, समजून घ्या. तर श्रीपद शेषाद्रींच्या बाबतीमध्ये, ओके, बाळशास्त्री जांभेकरांचा संदर्भ अत्यंत महत्त्वाचा आहे हे समजून घ्या. ओके, तर हे काही पॉईंट्स लक्षात ठेवण्यासारखे आहेत, महत्त्वाचे आहेत. त्याच्यानंतर मग त्यांच्या साहित्याचा जर आपण विचार केला, बाळशास्त्री जांभेकर यांनी साहित्य निर्मिती देखील केली होती आणि त्यांच्या साहित्याचा विचार केला तर नीतिकथा नावाचं त्यांचं साहित्य फेमस आहे, नीतिकथा. त्याच्यानंतर इंग्लंड देशाची बखर नावाचं पुस्तक त्यांनी लिहिलं होतं. त्यानंतर इंग्रजी व्याकरणाचा संक्षेप नावाचं व्याकरणावर देखील त्यांनी पुस्तक लिहिलं होतं. इंग्रजी व्याकरणाचा संक्षेप नावाचं पुस्तक त्यांनी लिहिलं होतं, हे लक्षात ठेवा. एवढंच नाही तर, ओके, काय म्हणू आपण त्याला, की 1845 साली त्यांनी ज्ञानेश्वरी या ग्रंथाची, या महान पवित्र ग्रंथाची त्यांनी पहिली मुद्रित आवृत्ती उपलब्ध करून दिली होती. ज्ञानेश्वरी या ग्रंथाची पहिली मुद्रित आवृत्ती बाळशास्त्री जांभेकरांनी उपलब्ध करून दिली होती आणि फार मोठी उपलब्धी आहे, लक्षात घ्या. आणि त्यांचं जे कर्तृत्व आहे त्या कर्तृत्वाचा सन्मान म्हणून शासनाने त्यांना जस्टिस ऑफ पीसचा किताब दिला होता. हे वाक्य अत्यंत महत्त्वाचं आहे, जस्टिस ऑफ पीस हा किताब, ओके, बाळशास्त्री जांभेकर यांना बहाल करण्यात आला होता शासनाकडून. ही वाक्य महत्त्वाची आहेत, लक्षात ठेवा. ओके, तर बाळशास्त्री जांभेकरांचं कर्तृत्व, त्यांचं योगदान. आता आपण पुढच्या व्यक्तीकडे बोलूया, ते म्हणजे दादोबा पांडुरंग तरखडकर. हे देखील ज्याला आपण म्हणतो की पहिल्या पिढीमधले जे समाजसुधारक आहेत नाना शंकर शेठ, बाळशास्त्री जांभेकर आणि त्यांच्या बरोबरीनं तिंबूना तितकंच महत्त्वाचं नाव म्हणजे दादोबा पांडुरंग तरखडकर. ओके, इतरांच्या तुलनेमध्ये यांचं महत्त्व काय? तर समाज सुधारण्यासाठी प्रत्यक्ष संघटनात्मक प्रयत्न आपण ज्याला म्हणतो, हे संघटनात्मक प्रयत्न करून सामाजिक सुधारणेसाठी संघटनांची पायाभरणी करणारं व्यक्तिमत्व होतं हे दादोबा पांडुरंग तरखडकर. तर दादोबा पांडुरंग तरखडकर यांचा जन्म 9 मे 1814 रोजी झाला होता. वसईजवळ तरखड नावाचं गाव आहे त्या ठिकाणी,
या दादोबा पांडुरंग तर्खडकर यांचा जन्म झाला होता, लक्षात घ्या. ओके, 17 ऑक्टोबर 1882 रोजी त्यांचा मृत्यू झाला होता, हे लक्षात ठेवा. ओके, मग जर आपण त्यांच्या माध्यमिक प्राथमिक शिक्षणाचा विचार केला, त्यांचं प्राथमिक शिक्षण जे होतं ते पंतोजीच्या शाळेमध्ये झालं होतं. पंतोजी शाळा म्हणजे एक पारंपरिक शाळा जी होती, शाळा पद्धती महाराष्ट्रामध्ये, त्याला पंतोजीची शाळा असं म्हटलं जायचं. सो प्राथमिक शिक्षण जे होतं ते पंतोजीच्या शाळेमध्ये झालं होतं, आणि माध्यमिक शिक्षण होतं, लक्षात घ्या, पंतोजीच्या शाळेमध्ये. आणि माध्यमिक शिक्षण त्यांनी, हा मुद्दा महत्त्वाचा आहे, माध्यमिक शिक्षणाचा काय म्हणू आपण त्याला की आरंभ त्यांनी बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीच्या शाळेमध्ये त्यांनी माध्यमिक शिक्षण घेतलं होतं. बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटी, बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीच्या शाळेमध्ये त्यांनी माध्यमिक शिक्षण घेतलं होतं. आणि मग लक्षात घ्या की मग त्यांना आपल्या शिक्षणादरम्यान त्यांनी गुजराती, फारसी, मराठी बरोबरच गुजराती आणि फारसी भाषांचं देखील ज्ञान त्यांना प्राप्त झालं होतं. माळवा प्रांतामध्ये जावरा नावाचं एक संस्थान आहे, आणि या जावरा संस्थानामध्ये नवाबाचे इंग्रजी शिक्षक म्हणून देखील त्यांनी भूमिका बजावली होती. आणि 1840 मध्ये एल्फिन्स्टन इन्स्टिट्यूटमध्ये इंग्रजी शिक्षक म्हणून लागले होते, हा मुद्दा महत्त्वाचा आहे. ओके, इंग्रजी शिक्षक एल्फिन्स्टन इन्स्टिट्यूटमध्ये इंग्रजी शिक्षक म्हणून लागले. आणि एवढंच नाही तर बाळशास्त्री जांभेकर यांचा मृत्यू झाल्यानंतर जे टीचर्स ट्रेनिंग कॉलेज होतं त्या टीचर्स ट्रेनिंग कॉलेजचे संचालक म्हणून देखील त्यांची नियुक्ती झाली होती. मग थोडक्यात म्हणजे शिक्षण क्षेत्र असेल किंवा सरकारी नोकरीमधले इतर क्षेत्र असतील त्यामध्ये त्यांनी अत्यंत महत्त्वाच्या भूमिका बजावल्या होत्या. सरकारी नोकरीमध्ये शिक्षक म्हणून त्यांनी काम केलं, अधीक्षक सुपरिंटेंडंट म्हणून काम केलं. एवढंच नाही ते लक्षात घेऊ, उपजिल्हाधिकारी म्हणजे डेप्युटी कलेक्टर किंवा डेप्युटी मॅजिस्ट्रेट आपण ज्याला म्हणूया, तर डेप्युटी मॅजिस्ट्रेट या पदावर सुद्धा ओके त्यांनी काम केलं होतं, हे लक्षात ठेवा. हा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे, डेप्युटी मॅजिस्ट्रेट या पदावर त्यांनी काम केलं होतं. सेवानिवृत्तीनंतर काही काळाकरता ते ओरिएंटल ट्रान्सलेटरच्या मुद्द्यावर देखील कार्य करत होते. ओरिएंटल ट्रान्सलेटर म्हणजे काय, तर लक्षात घ्या की भारतीय भाषांमधली जी पुस्तकं होती, भारतीय भाषांमधली पुस्तकं असतील, शासनाच्या कारभारासाठी लागणारे संदर्भ असतील, त्यासाठी आवश्यक असणारे नॉलेज असेल, ते मिळवण्यासाठी ओके देशी विद्वानांची मदत घेतली जायची. म्हणजे देशी भाषेमधलं साहित्य, त्याच्यानंतर पत्रव्यवहार असतील, वृत्तपत्र असतील, ओके ते समजून घेण्यासाठी ब्रिटिश शासकीय अधिकाऱ्यांकडून ओरिएंटल ट्रान्सलेटर नावाच्या अधिकाऱ्याची मदत घेतली जायची. हे भारतीय भाषांमधले विद्वान होते. मात्र दादोबा पांडुरंग तर्खडकर यांची विद्वत्ता इतकी प्रचंड होती, महान होती, की ब्रिटिश शासनाने त्यांची ओरिएंटल ट्रान्सलेटरच्या हुद्द्यावर त्यांची नेमणूक केली होती, हे लक्षात घ्या. महाराष्ट्र मराठी भाषेमध्ये त्यांनी लक्षात घ्या की व्याकरणाची निर्मिती केली होती. आणि हे जे व्याकरण होतं ते अत्यंत महत्त्वाची अशी रचना त्यांनी केली होती. आणि पुढील अनेक वर्षांकरता शासकीय शाळांमध्ये अधिकृतपणे हे व्याकरण शिकवलं जायचं, आणि त्यामुळं त्यांना मराठी भाषेचं पाणिनी असं म्हटलं जातो, हे लक्षात घ्या. आद्य मराठी व्याकरणकार किंवा मराठी भाषेचे पाणिनी असं त्यांना म्हटलं जातं. आता या ठिकाणी प्रश्न निर्माण होतो, पाणिनी म्हणजे नेमका कोण आहे? तर लक्षात घ्या की संस्कृत भाषेमधला आद्य व्याकरणकार आहे तो म्हणजे पाणिनी. इसवी सन पूर्व 6व्या शतकामध्ये पाणिनी तक्षशिला प्रदेशामध्ये होऊन गेला होता. तक्षशिला विद्यापीठ आपण ऐकलं असेल, तर तक्षशिला विद्यापीठामध्ये हा अध्यापक म्हणून सुद्धा काम करत होते हे पाणिनी. ओके, एक महान ऋषी होते. आणि त्यांनी लक्षात घ्या की या पाणिनींनी ओके अष्टाध्यायी नावाचा एक संस्कृत ग्रंथ लिहिला होता, जो भारतामधला आद्य संस्कृत व्याकरण साहित्य मानलं जातं, लक्षात घ्या. आणि मग नंतरच्या काळामध्ये संस्कृतमध्ये जे व्याकरणं निर्माण झालेली आहेत, जसे की पातंजलीचं अष्टाध्यायी असेल, कात्यायनाची वर्तिका असेल, ओके, ही सगळी नंतरची व्याकरण साहित्य ही पाणिनीच्या अष्टाध्यायीवर आधारलेली आहेत. आणि म्हणून लक्षात घ्या की पाणिनी हा आद्य संस्कृत व्याकरणकार मानला जातो. आणि म्हणूनच दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी मराठी भाषेचं जे व्याकरण लिहिलं होतं ते व्याकरण अत्यंत काय म्हणून आपण त्याला की महत्त्वाची अशी रचना होती. आणि म्हणून दादोबा पांडुरंग तर्खडकर यांचा उल्लेख करत असताना त्यांना मराठी भाषेचं पाणिनी असं म्हटलेलं आहे. त्या संदर्भामध्ये एक महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छितो की दादोबा पांडुरंग तर्खडकर यांच्या आधीसुद्धा व्याकरणाची पुस्तकं लिहिण्यात आली होती. फॉर एक्झाम्पल ओके 1833 मध्ये मराठी भाषेचं व्याकरण नावाचं पुस्तक लिहिण्यात आलं होतं. ओके, तर अशा प्रकारच्या काय म्हणून आपण त्याला की गोष्टी करण्यात आल्या होत्या. पण दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी जी व्याकरणाची आवृत्ती सिद्ध केली होती ओके ती एक सिस्टमॅटिक शास्त्रशुद्ध पद्धतीने त्यांनी व्याकरण लिहिलं होतं. आणि म्हणूनच त्यांना मराठी भाषेचं पाणिनी असं म्हटलं जातं.
तर फक्त लक्षात घे, भाषेच्या क्षेत्रामध्येच नाही, व्याकरणाच्या क्षेत्रामध्येच नाही, आणि समीक्षा, समीक्षा म्हणजे ज्याला ज्याला आपण टीकात्मक ग्रंथलेखन असं आपण म्हणतो, तर त्या क्षेत्रामध्ये देखील त्यांनी आघाडी घेतली होती. ओके, मोरोपंत नावाचे जे संत कवी महाराष्ट्रामध्ये होऊन गेले होते, त्यांचं केकावली नावाचं साहित्य आहे, या केकावलीवर त्यांनी समीक्षा लिहिली होती आणि म्हणून त्यांना आद्य समीक्षाकार असं म्हटलं जातं. यशोदा पांडुरंगी नावाची त्यांनी समीक्षा लिहिली होती. आणि एवढंच नाही तर इंग्रजी भाषेमध्ये त्यांनी आत्मचरित्र लिहिलं होतं आणि या संदर्भामध्ये आद्य आत्मचरित्रकार म्हणून देखील त्यांची ओळख आहे, हे लक्षात घ्या. ओके, तर हे मुद्दे समजून घ्या. त्यानंतर 22 जून, आता लक्षात घ्या की केवळ म्हणजे भाषेच्या क्षेत्रामध्येच किंवा शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये त्यांचं योगदान महत्त्वाचं होतं अशातला भाग नाही आहे, तर समाज सुधारणांच्या बाबतीमध्ये देखील दादोबा पांडुरंग तर्खडकर यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची होती. 22 जून 1844 रोजी त्यांनी मानव धर्म सभा या संघटनेची स्थापना केली होती. एक अत्यंत महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात घ्या. सुरत या ठिकाणी 22 जून 1844 रोजी सुरत या ठिकाणी त्यांनी मानव धर्म सभा नावाची संघटना दुर्गाराम मंजाराम मेहता यांच्या सोबतीने स्थापन केली होती. या संघटनेच्या सभा दर रविवारी होत असत आणि या संघटनेचं स्वरूप नेमकं काय होतं तर लक्षात घ्या की तत्कालीन समाजाला भेडसावणारे जे प्रश्न होते, ओके, धर्मामधल्या जे दुटप्पी अशा प्रकारच्या संकल्पना होत्या, त्याचं योग्य काय अयोग्य काय यांचा चर्चा करणं आणि त्यातून एक नवीन विचारांची निर्मिती करणं हा या मानव धर्मसभेचा हेतू होता. उदाहरणार्थ या संघटनेच्या बैठकींमध्ये सत्य आणि नैतिकता यांवर आधारलेल्या खऱ्या धर्माचं विवेचन केलं जायचं, एकेश्वरवादाचा पुरस्कार केला जायचा, मूर्तीपूजेला विरोध केला जायचा, अंधश्रद्धांवर टीका केली जायची, जातीभेदाला नकार दिला जायचा आणि विधवा पुनर्विवाहाचं समर्थन केलं जात असे. ठीक आहे, म्हणजे ज्याला आपण पायाभरणी आपण ज्याला म्हणतो, ऑफकोर्स या संघटनेचं स्वरूप मर्यादित होतं. ओके, काही सिलेक्टेड इंडिव्हिज्युअल्स पुरती ही संघटना होती, पण ज्याला आपण पायाभरणी म्हणतो, पायाभरणी निश्चितपणे या संघटनेने केली होती. आणि या संघटनेची तुलना लक्षात घ्या की आपण राजा राममोहन रायांच्या 1814 साली स्थापन झालेल्या आत्मीय सभेसोबत करू शकतो. आत्मीय सभासुद्धा एक अशाच प्रकारची संघटना होती. या आत्मीय सभेच्या माध्यमातून ओके आत्मीय सभेच्या माध्यमातून राजा राममोहन रायांनी कलकत्त्यामध्ये अशाच प्रकारच्या ऍक्टिव्हिटी चालू केल्या होत्या. धर्माचं खरं स्वरूप काय आहे हे आपल्या सहकाऱ्यांसह, निवडक सहकाऱ्यांसह त्या ठिकाणी चर्चा आयोजित केल्या जात असत आणि त्याच आत्मीय सभेतून लक्षात घ्या की त्याच आत्मीय सभेतून कालांतराने ब्राह्मण समाजाची पायाभरणी झाली होती. तर महाराष्ट्रामध्ये देखील तेच झालं होतं, लक्षात घ्या. मानव धर्म सभा नावाची संघटना स्थापन झाली. त्यानंतर 31 जुलै 1849 परमहंस मंडळी नावाची संघटना स्थापन झाली आणि परमहंस मंडळी या सभेत जे काही योगदान दिलं होतं त्याच्यातून पुढे जाऊन प्रार्थना समाजाची पायाभरणी ही झाली होती. म्हणून ह्या घडामोडी, या डेव्हलपमेंट्स अत्यंत महत्त्वाच्या आहेत, हा मुद्दा समजून घेणं आवश्यक आहे, हे लक्षात घ्या. ओके, तर आपण परमहंस मंडळीकडे वळूया. तर बेसिकली काय झालं होतं की मानव धर्म सभा नावाची संघटना दादोबा पांडुरंग तर्खडकर आणि दुर्गाराम मंचाराम मेहता यांनी स्थापन केली होती. हे दोघं त्याच्या या संघटनेचे आधारस्तंभ होते. पण नंतर काय झालं की दादोबा पांडुरंग यांची मुंबईला बदली झाली. लक्षात घ्या की दादोबा पांडुरंग तर्खडकर हे बदलून मुंबईला गेले आणि दुर्गाराम मंचाराम मेहता यांची बदली राजकोटला झाली. आता दोन महत्त्वाचे आधारस्तंभ हे दोन वेगळ्या दिशांनी गेल्यामुळं ही जी मानवधर्म सभा होती तिचं काम काहीसं थंडावलं आणि त्यामुळं ओके ही संघटना मागे पडली होती, लक्षात घ्या. आता मानवधर्म सभेचं काम जरी मागे पडलं तरी दादोबा पांडुरंग तर्खडकर हे गप्प बसणाऱ्यामधलं व्यक्तिमत्व नव्हतं. समाज सुधारणांची जी प्रेरणा त्यांच्या मनामध्ये निर्माण झाली होती ती त्यांना गप्प बसू देत नव्हती आणि म्हणूनच जेव्हा ते मुंबईला बदलून आले तर मुंबईला त्यांच्या पुढाकाराने लक्षात घ्या की अजून एक संघटना स्थापन झाली होती जिचं नाव होतं परमहंस मंडळी. 31 जुलै 1849 रोजी ओके दादोबा पांडुरंग आणि बाळशास्त्री जांभेकर, लक्षात घ्या की दादोबा पांडुरंग तर्खडकर आणि बाळशास्त्री जांभेकर यांच्या पुढाकारानं परमहंस मंडळी नावाची संघटना स्थापन केली होती मुंबई या ठिकाणी. या संघटनेचे अध्यक्ष कोण होते तर परमहंस मंडळी दादोबा पांडुरंग तर्खडकर यांच्या पुढाकारानं स्थापन जरी झाली तरी अध्यक्षस्थानी होते, लक्षात घ्या, राम बाळकृष्ण जयकर हे नाव तुम्हाला एक्झाममध्ये विचारलं जाईल. परमहंस मंडळीचे अध्यक्ष कोण होते? राम बाळकृष्ण जयकर हे संघटनेचे अध्यक्ष होते. मुंबई व्यतिरिक्त पुणे, सातारा, अहमदनगर, बेळगाव अशा अनेक ठिकाणी या संघटनेच्या शाखा होत्या. ओके, आणि असं सांगितलं गेलेलं आहे की या संघटनेमध्ये महत्त्वाचं योगदान कोणाचं होतं? दादोबा पांडुरंग, त्याच्यानंतर बाळशास्त्री जांभेकर यांच्या बरोबरीनं भिकोबा चव्हाण, सखाराम लक्ष्मण, बाळशास्त्री शिंत्रे, ओके, त्यानंतर बाबा पद्मनजी, नारायण रघुनाथ, राघव भांडारकर
या अनेक महत्त्वाच्या लोकांनी तत्कालीन स्टॉलवॉर्ट्स आपण ज्याला म्हणूया अशा लोकांनी या परमहंस मंडळीसाठी महत्त्वाचं योगदान दिलं होतं. दादोबा पांडुरंग यांनी या संघटनेचं तत्वज्ञान जे आहे त्याचं विवेचन करण्यासाठी धर्मविवेचन आणि पारमहांसिक ब्राह्म्यधर्म नावाच्या साहित्य रचना त्यांनी केल्या होत्या. हे वाक्य महत्त्वाचे आहे. दादोबा पांडुरंग तरखडकर यांनी आपले विचार इतरांपर्यंत पोचावेत याकरता धर्मविवेचन ओके नावाचा ग्रंथ त्यांनी लिहिला होता. धर्म विवेचन आणि त्याच्याला पारमहांसिक ब्राह्म्यधर्म, पारमहांसिक ब्राह्म्यधर्म ओके या पुस्तकाच्या रचना त्यांनी केल्या होत्या. हे मुद्दे महत्त्वाचे आहेत आणि याच्यावर तुम्हाला एक्झाममध्ये विचारलं, डेफिनेटली विचारलं जाऊ शकतं, हे लक्षात घ्या. ओके त्याच्यानंतर पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे की धर्माची परमहंस मंडळीची नेमकी तत्व काय होते. त्यांचं असं म्हणणं होतं की फक्त ईश्वराचं पूजन केलं पाहिजे, ईश्वर हेच महत्त्वाचा घटक आहे, ईश्वराव्यतिरिक्त इतर कोणत्याही घटकाला जसं की पंडित पुजारी ब्राह्मण ओके या गोष्टींना महत्त्व देण्याची आवश्यकता नाही आहे, केवळ ईश्वर. म्हणजे थोडक्यात त्यांनी काय केलं होतं, ईश्वर आणि मनुष्य यांच्यामधल्या संबंधांवर त्यांचा प्रामुख्याने भर होता आणि या संबंधांव्यतिरिक्त इतर कोणत्याही घटकाला कुठल्याही प्रकारचं महत्त्व देणं त्यांनी नाकारलं होतं. हे या संघटनेचं महत्त्व आहे, लक्षात घ्या. अपुंदा अत्यंत महत्त्वाचं आहे. ओके तर त्यांचं असं म्हणणं होतं की फक्त ईश्वराचं पूजन केलं पाहिजे. खरा धर्म जो असतो तर नैतिकता आणि प्रेमभावना यांच्यावर आधारलेला धर्म हाच खरा धर्म आहे. म्हणजे कर्मकांडांसारख्या गोष्टींवर कर्मकांड आधारित धर्म नसतो तर तो खरा धर्म असतो, तर नैतिकता आणि प्रेमभावना यांच्यावर आधारलेला असतो. त्यांनी आध्यात्मिक तत्वांना आत्यंतिक प्राधान्य दिलं होतं आणि त्याच्याला प्रत्येकाला एक विचार स्वातंत्र्य असलं पाहिजे अशी भूमिका त्यांनी मांडली होती. आपले विचार आणि आपल्या कृती ह्या तर्क आधारित असल्या पाहिजेत अशा प्रकारच्या भूमिका त्यांनी मांडल्या होत्या. विचार आणि कृती ही तर्क आधारित असली पाहिजे. सर्व मानवांसाठी एकच जात आहे, अत्यंत काय म्हणून आपण त्याला की पुढारकी विचार त्यांनी मांडला होता. सर्व मानवांसाठी एकच जात आहे आणि त्याच्यामुळे जातीपातींच्या आधारावर माणसांमध्ये भेदभाव नाही झाला पाहिजे अशा प्रकारची भूमिका मांडणारा हे व्यक्तिमत्व होतं दादोबा पांडुरंग तरखडकर. एवढंच नाही तर ज्ञानाचा विस्तार सुद्धा मर्यादित नसला पाहिजे, योग्य ते ज्ञान सर्व लोकांना ओके समान पद्धतीने भेटलं पाहिजे अशी भूमिका मांडणारे हे होते दादोबा पांडुरंग तरखडकर, हे लक्षात घ्या. ओके एवढंच नाही तर स्त्री शिक्षण आणि विधवा पुनर्विवाह यांचा पुरस्कार देखील त्यांनी केला होता. स्त्री शिक्षणाचा पुरस्कार त्यांनी केला, विधवा पुनर्विवाहाचा त्यांनी पुरस्कार केला होता या संघटनेच्या माध्यमातून. आता या संघटनेचं वैशिष्ट्य काय होतं लक्षात घ्या. ओके परमहंस मंडळी या संघटनेचं वैशिष्ट्य म्हणजे ओके तर या संघटनेच्या बैठकी अत्यंत गुप्त स्वरूपामध्ये होत असत. का? कारण हे लोक जरी पुढारकी विचारांचे जरी असले तरी त्यांना असं वाटायचं की समाज अजून तितकासा पुढारलेला नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये जर आपण ओपनली अशी विद्रोहाची भूमिका घेतली तर समाजाकडून आपल्याला आश्रय मिळणार नाही, उलट आपल्या अस्तित्वावरच घाला घातला जाईल. आणि म्हणून त्यांनी ठरवलं होतं की जेव्हा समाजाच्या सभासदांची संख्या 1000 होईल तर त्याचं स्वरूप उघडकीला आणायचं, पण तोपर्यंत समाज स्वरूप गुप्त ठेवायचं असा निर्णय त्यांनी घेतला होता. आणि म्हणून लक्षात घ्या की परमहंस मंडळ ही गुप्त स्वरूपाची सामाजिक सुधारणा करणारी संघटना होती. मग या संघटनेच्या माध्यमातून काय व्हायचं की सगळे सदस्य ओके सगळे सदस्य गुप्तपणे एकत्र येत असत, महत्त्वाच्या सामाजिक सुधारणांच्या प्रश्नांवरती चर्चा करत असत. आणि काय म्हणू आपण त्याला की एखादा नवीन सदस्य नवीन सभासद जर त्या ठिकाणी सामील होत असेल तर मग त्याला लक्षात घ्या की मग त्याच्यासाठी काही अटी होत्या. उदाहरणार्थ या बैठकींमध्ये कनिष्ठ जातीमधल्या लोकांनी तयार केलेलं अन्न सेवन केलं जायचं. म्हणजे आम्ही जातीपातींचे भेद बाळणार नाही हे प्रत्यक्ष कृतीमधून आणण्यासाठी म्हणून कनिष्ठ ज्ञातीमधील कनिष्ठ जातींमधल्या ओके लोकांनी तयार केलेलं अन्न खाण्याची पद्धत या ठिकाणी होती. आणि त्याचवेळेला त्याला शपथ घेतली जाईल, तो जो कोणी नवीन सभासद असेल तो शपथ घेईल की तो कुठल्याही प्रकारची जातीबंधनं पाळणार नाही. अशा प्रकारची शपथ घेणं त्याच्यासाठी एक कंपल्सरी होतं. आणि मग या माध्यमातून त्याने सदस्यत्व घेतल्यानंतर मग या ठिकाणी अनेक महत्त्वाचे प्रश्न चर्चेले जात असत. आणि आता हा मुद्दा लक्षात घ्या की ह्याचं म्हणजे उद्दिष्ट कितीही चांगलं जरी असलं तरी याचं जे नेमकं स्वरूप होतं ते स्वरूप मर्यादित असं होतं. म्हणजे ही संघटना गुप्त स्वरूपाची संघटना होती आणि त्यामुळे त्यांच्या कार्याला आत्यंतिक मर्यादा आल्या होत्या. म्हणजे थोडक्यात त्यांनी जे समाज सुधारण्याचं कार्य केलं होतं ते विचार उदात्त जरी असले तरी त्या कार्याची व्याप्ती आणि प्रभाव हा त्यांच्या स्वतःपुरता मर्यादित राहिला होता. आणि म्हणून परमहंस मंडळीनं निर्माण केलेलं स्पिरिट आपण ज्याला म्हणू हे कितीही क्रांतिकारी जरी असलं तरी तिचा प्रभाव मात्र फारसा क्रांतिकारी पडू शकलेला नव्हता. कारण या संघटनेच्या असणाऱ्या कार्याच्या मर्यादा, हा मुद्दा आपण या ठिकाणी समजून घ्यायला हवा. संघटनेच्या कार्याच्या काही मर्यादा होत्या. पण मग लक्षात घ्या की त्याच्यावर मग पुढे जाऊन
मध्ये पुढे जाऊन त्याच्यावर एक उपाय सुद्धा शोधला गेला होता. तो म्हणजे कालांतराने काय झालं की 1860 मध्ये, म्हणजे बेसिकली होतं की या संघटनेच्या सदस्यांची नावं डायरीमध्ये लिहून ठेवली जात असत, ठीक आहे ना, म्हणजे कोण सामील झालं, कोण आहे कोण नाही, याचं एक लेखाजोखा आपण ज्याला म्हणूया, नोंदी आपण म्हणूया, ते करण्यासाठी म्हणून या संघटनेच्या सभासदांची नावं डायरीमध्ये लिहून ठेवली जात असत. पण झालं काय, एकदा ही डायरीच कोणीतरी चोरून ती उघडकीला आणण्याचा प्रयत्न केला, म्हणजे ती डायरी चोरली गेली. आता मग आता सदस्यांना हे वाटलं, कारण संघटनेचं स्वरूप तर गुप्त होतं, मग ही डायरी जर उघडकीला आली, ओके, ही डायरी जर उघडकीला आली तर आपल्यावर बहिष्कारशास्त्र उपासलं जाईल, समाज आपल्यासोबत सहकार करणार नाही, अशा प्रकारची भीती या सभासदांना वाटायला लागली. आणि म्हणून या सभासदांनी स्वतःहून या परमहंस मंडळीचं काम थांबून दिलं होतं, जेणेकरून समाजाकडून आपल्यावर पुढे जाऊन कुठल्या प्रकारचं पर्सिक्युशन होऊ नये या प्रकारची त्यांची भूमिका होते. आणि त्यामुळंच लक्षात घ्या, सभेचं काम कास थंडावलं. पण नंतर 1867 साली स्थापन झालेली हा जो प्रार्थना समाज नावाची संघटना होती, प्रार्थना समाज संघटना म्हणजे स्पिरिट त्याच आहे, परमहंस मंडळीची जी प्रेरणा आहे तीच प्रेरणा प्रार्थना समाजाची सुद्धा होती, ओके. आणि त्याचंच एक भव्य स्वरूप, एक उदात्त स्वरूप म्हणजे प्रार्थना समाज आहे. आणि प्रार्थना समाज हे परमहंस मंडळीचं एक उघड स्वरूप आपण ज्याला म्हणू शकतो. आणि या प्रार्थना समाजाने महाराष्ट्रामधल्या सामाजिक धार्मिक सांस्कृतिक सुधारणांच्या बाबतीमध्ये अत्यंत महत्त्वाची अशी भूमिका त्यांनी बजावली होती. आणि म्हणून आपण असं म्हणू शकतो की प्रार्थना समाजाची पूर्वसुरी संघटना म्हणजे परमहंस मंडळी होती. आणि परमहंस मंडळीचे, ओके, प्रवर्तक आपण ज्याला म्हणूया, आधारस्तंभ आपण ज्यांना म्हणूया, त्याचे दादोबा पांडुरंग तरखडकर. आणि म्हणूनच हे व्यक्ती आणि त्यांनी स्थापन केलेली ही संघटना अत्यंत महत्त्वाची आहे, हे लक्षात घ्या. तर मित्रांनो, आपण आजच्या सेशनमध्ये बाळशास्त्री जांभेकर आणि दादोबा पांडुरंग तरखडकर यांची आपण चर्चा केली. आता आपण पुढच्या सेशनमध्ये, ओके, पुढच्या समाज सुधारकांची चर्चा करूयात. भाऊ दाजी लहाड असतील, गोपाळ गणेश आगरकर असतील, गोखले असतील, रानडे असतील, रमाबाई रानडे असतील, पंडित रमाबाई असतील, लहुजी साळवे, ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, अत्यंत महनीय अशा प्रकारची व्यक्तिमत्व. आणि त्यांनी आपल्या आपल्या समाजाच्या, आपल्या राष्ट्राच्या विकासासाठी जे योगदान दिलं होतं त्याची सविस्तर चर्चा आपण आता टप्प्याटप्प्यामध्ये करूया. ओके, हे सेशन अटेंड केल्याबद्दल धन्यवाद. मी तुमची रजा घेतो. बाय.